ಮಂಗಲಂ. ಯೋऽन्तಃ ಪ್ರವಿಶ್ಯ ಮಮ ವಾಚಮಿಮಾಂ ಪ್ರಸುಪ್ತಾಂ ಸಂಜೀವಯತ್ಯಖಿಲಶಕ್ತಿಧರಸ್ವಧಾಮ್ನಾ ಅನ್ಯಾಂಶ್ಚ ಹಸ್ತಚರಣಶ್ರವಣತ್ವಗಾದೀನ್ ಪ್ರಾಣಾನ್ನಮೋ ಭಗವತೆ ಪುರುಷಾಯ ತುಭ್ಯಂ. ವಿಜ್ಞಾನರೋಚಿಃ ಪರಿಪೂರಿತಾಂತರ್ಬಾಹ್ಯಾಂಡಕೋಶಂ ಹರಿತೋಪಲಾಭಂ ತರ್ಕಾಭಯೇತಂ ವಿಧಿಶರ್ವಪೂರ್ವಗೀರ್ವಾಣವಿಜ್ಞಾನದಮಾನತೋऽಸ್ಮಿ. ವಸುದೇವಸುತಂ ದೇವಂ ಕಂಸಚಾಣೂರಮರ್ದನಂ ದೇವಕೀ ಪರಮಾನಂದಂ ಕೃಷ್ಣಂ ವಂದೇ ಜಗದ್ಗುರುಂ. ಆಪದಾಮಪಹರ್ತಾರಂ ದಾತಾರಂ ಸರ್ವಸಂಪದಾಂ ಲೋಕಾಭಿರಾಮಂ ಶ್ರೀರಾಮಂ ಭೂಯೋ ಭೂಯೋ ನಮಾಮ್ಯಹಂ. ಅಶೇಷವಾಗ್ಜಾಡ್ಯಮಲಾಪಹಂತ್ರೀ ನವಂ ನವಂ ಸ್ಪಷ್ಟಸುವಾಕ್ಪ್ರದಾಯಿನೀ ಮಮೇಹ ಜಿಹ್ವಾಗ್ರಸುರಂಗನರ್ತಕೀ ಭವಪ್ರಸನ್ನಾವದನೆ ಚ ಮೇ ಶ್ರೀಃ. ಬುದ್ಧಿರ್ಬಲಂ ಯಶೋಧೈರ್ಯಂ ನಿರ್ಭಯತ್ವಮರೋಗತಾ ಅಜಾಡ್ಯಂ ವಾಕ್ಪಟುತ್ವಂ ಚ ಹನುಮತ್ಸ್ಮರಣಾತ್ ಭವೇತ್. ಅಭ್ರಮಂ ಭಂಗರಹಿತಂ ಅಜಡಂ ವಿಮಲಂ ಸದಾ ಆನಂದತೀರ್ಥಮತುಲಂ ಭಜೆ ತಾಪತ್ರಯಾಪಹಂ. ತಪಸ್ವಾಧ್ಯಾಯ ಶುಶ್ರೂಷಾ ಕೃಷ್ಣಪೂಜಾರತಂ ಮುನಿಂ ವಿಶ್ವೇಶಮಿಷ್ಟದಂ ವಂದೇ ಪರಿವ್ರಾಟ್ ಚಕ್ರವರ್ತಿನಂ. ರಾಮಪಾದಾಬ್ಜಸಂಲಗ್ನಂ ಶಾಂತಂ ದಾಂತಂ ಪ್ರಿಯಂ ವದಂ ವಿದ್ಯಾಧೀಶಗುರುಂ ವಂದೇ ಮೃದುಪೂರ್ವಂ ಪ್ರಭಾಷಿಣಂ. ಶ್ರೀಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಶ್ರಿಯಃ ಕಾಂತಾಯ ಕಲ್ಯಾಣನಿಧಯೇ ನಿಧಯೇರ್ಥಿನಾಂ ಶ್ರೀವೇಂಕಟನಿವಾಸಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಲಂ. ಬ್ರಹ್ಮರುದ್ರಾದಿವಂದ್ಯಂ ತ್ವಾಂ ಭಜೆ ವೆಂಕಟನಾಯಕಂ ನಿವಾರಯಾಶ್ವನಿಷ್ಟಾನಿ ಸಾಧಯೇಷ್ಟಾನಿ ಮಾಧವ. ಶ್ರೀಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. आम्ही कालचे दिवसाक व्यंकटेश महात्म्य अंतू कशी श्रीनिवासाक आणि पद्मावतीक भेटी जाल्ले ते करींद्र गजराजान पद्मावती आणि श्रीनिवासाक ಒಟ್ಟು ಕೊರಕ म्हणून घेवन तो थंय प्रकट जावन त्या रान्ना अंतू मुखारी श्रीनिवासाक दंडवत प्रणाम करून नमन करून थंच्यान अंतर्धान जाता. तदनंतर पद्मावती श्रीनिवासाल संवाद विवाद हे पूरा जाल्या नंतर श्रीनिवासाक तो येवन ವೆಂಕಟಾಚಲ ಅಂತೂ अस्वस्थ जाल्लेले म्हणके नटन करता. आवसो कसंदल्ल अविलंबेन हाव तुगेल कार्य वेळ करना तुगेल मनोगत कसन आसा हाव ते पूर्ण करून दिता कसन आसा सांग म्हण म्हणलेले तेदना तू संबंध उरलोन येऊ का पद्मावती म्हणून येनो कोण आसा आकाशरायाल धुव थंय तू वचून घेवन संबंध उरलोन येऊ का म्हण म्हणलेले तेदना थंच्यान श्रीनिवासू मार्ग सांगता खंयची मार्गारी नारायणपुरा वचून पावू का. त्या प्रकार
ती जाल्यार त्याची मार्गारी ती जाल्यार एक अश्व घोड घेवन मुखारी बाय सरता. आकाश राजाले पुरा येवका म्हूण घेवन ती अगस्त्येश्वराल सन्निधाना येवन पाविल तेदना हे कಡೆ पद्मावतीक जाल्यार ताप आयला म्हूण घेवन त्या ज्वर परिहार जावका म्हूण घेवन बृहस्पत्याचार्याला निमगिलेले तेदना बृहस्पत्याचार्यान म्हळ्यार रुद्राध्यायान अभिषेक करा अगस्त्येश्वराक तेदन सर्व भय आतंक ताप परिहार जाता म्हूण घेवन त्या प्रकार अनेक स्त्री पद्मावतील उद्देशान रुद्राभिषेक कोरोका म्हूण घेवन हांगा येवन पाविले. थंय बकुलादेवी कनी हे स्त्रियांक नारायणपुरादकून आयिल्ल्या स्त्रियांकनी भेटी जाता. परस्पर संवाद जाल्लेले तेदन ती आलोचना करता हांव हे नारायणपुर परदेशीयांक अभेद्य सामान्य कोणाक वच्चे जायना हांगे लोटू हांव गेल्यार म्हाका एंट्री सुलभ जाता म्हूण घेवन ती आलोचना करून तांगे लोटू येता. हे कಡೆ हांगा श्रीनिवास एक कोरवंजी वेश धारण करता. कसले ते वनिता रूप स्त्री रूप कसले धारण केले ताणें म्हूण म्हळ्यार हे कಡೆ बकुलादेवीक पेटयला हे संबंध निर्माण कोरका संबंध पुरा उल्लोवन घेवन यो म्हूण पेटयला जाल्यार शास्त्र सांगता कसं म्हूण म्हळ्यार एकपुत्रो ह्यपुत्रस्तु एकनेत्रो ह्यनेत्रवान. तागेल मनांत संशय कसं म्हूण म्हळ्यार हिक एकलीक पेटयतस हावा त्या कार्य ही साधन कोरून येत की ना म्हूण संशय. कित्याक म्हळ्यार शास्त्र कसं सांगता म्हूण म्हळ्यार सामान्य बायल मनशांक एकली पेटयल म्हणून जाल्यार त्या कार्य जाता की ना म्हूण सांगचें जायना खंय. कित्याक म्हळ्यार सांगताची एक पुत्रो ह्यपुत्रस्तु एक पूत असल्यार तितलं प्रशस्त नाही काय मस्त चेडूं आसका काय एकला असल्यार बरें जाल्यार तितलं प्रशस्त नाही काय. कशी एक दोळ असल्यार तितलं प्रशस्त नाही दोन दोळ असल्यार प्रशस्त की तशी एक पूत अशें ना काय अनेक चेडूं आसका काय. तशीच खंयचें कार्य साधन करता म्हणटना एक स्त्री असं म्हणून जाल्यार त्या तितलं प्रशस्त नाही काय त्या कार्य सफल जाता की ना म्हणून घेवन डाऊट कसं का स्त्रीभिश्च यत्कृतं पापं न तदर्थ फलप्रदम. तांणी केलेलं कार्य फलप्रद जाता की ना म्हणून कसं म्हळ्यार खंय हिक्क पेटोवन मार्ग मध्ये कोणे मेळ्ळे तांणी मेळ्ळे हांणी मेळ्ळे म्हणून हिन उलयता बसल्यार पंचादीक करता बसल्यार मुखार थंय कार्य जायना म्हणून घेवन ताका संशय. स्त्रियान अवश्य तांणी कार्य साधन करून येताची जाल्यार विलंब जाल्यार गेल्लेले खंयचे कार्याक विंगड कार्यारी कोणे मेळ्ळे म्हणून उलयता बैसून हे कार्य जायनी म्हणून जाल्यार कश्ट विलंब जातले म्हणून श्रीनिवासान कसन केलें ताणें एक वेश धारण करून घेतले कोरवंजी वेश. स्वजं श्रीवेंकटाधीशः वनितारूपमाश्रितः वनिता रूप धारण केलो आनी तो बाय सोर घेवन आयलो. कशी कसन पळया साधारण म्हांतारी वेश ते म्हांतारी त्या वेश धारण करून घेवन वेणुगुल्मं स्वशिरसी नवधान्य प्रपूरितम मात्या वेर एक बुट्टी वासाचे त्या धरून घेतला काय. एक सानाची 7 महिने शिशु त्या 7 महिने शिशु आणि कोणे नाही ब्रह्मूची त्या 7 महिने 4 डाका हांडीर धरून घेवन उर्वूचे एक दंड धरून घेवन येतस काही मात्या वैर एक बुट्टी धरून घेवन येतस ब्राह्मणं नाभिसंभूतं सप्तमासात्मकं शिशुं आयली. हांगा नारायणपुरा येवन पळया श्रीनिवासान कसन आलोचन केलेले ताका समजावन ही हांगा अगस्त्येश्वराल सन्निधानांत उलयता बसल्या बकुलादेवी आनीके येवन पावनी. बकुलादेवीन येवची की ना फुडेकची श्रीनिवास कोरवंजी वेश धारण करून आयलो. ताका गोत्त आशिल्लें हे वेळ जाता म्हण ताका तो वेगी आयलो. नारायणपुरं प्राप्ता नारदाब्ज वंदिता नारायणपुरा येवन पावलो. येवन पावल तक्षण ती कोरवंजी श्रीनिवासोची कोरवंजी जावन आयला म्हणतस काय सुतान पतीन बंधुगणान ददामी पुरीं समागत्य च गर्जयंती. पुरा कडेन येवन गर्जन करतस काय कोण कोणा कसकसन दावका तांगेली इश्टार्थ इच्छा पूर्ण करचे सामर्थ्य मिगेला आसा. चेडूं नातिल्या चेडूं दिता धन नातिल्या धन दिता घर नातिल्या घर दिता हांव भविष्य सांगता भूत भविष्य वर्तमान प्रत्येक म्हाका गोत्त आसा म्हूण घेवन घोशण करतस ती गर्जन करतस. त्या काळाक ते ग्रामीक कोण आसाची त्या ग्रामाचे अनेक बायल मनशी येवन राणीक सांगताच काही धरणी देवीक पळय वृद्धा स वर्तते ह्येषा मितभाषी व दृश्यते. कोण की नरनारायण आश्रमादुकून एकले कोरवंजी आयल्या
कसकसन पुरा भविष्यात कालाचे आमगेल मन आसील पुरा सांगत काही ती आमकां कसकसन दावका आमगेल इच्छा पुरा पूर्ण करून दित काही पळयल्यार रे मितभाषी म्हणून आमकां दिसता. अधिक प्रसंग उरलेना मितभाषी इव दृश्यते. केलोपंत कोरवंजी भविष्य सांगताची म्हणून अधिक प्रसंग उरलेताची तशी नाही, मितभाषी इव दृश्यते. तस जाल्यार धरणी देवीन म्हणले काही अपेया तिक तस जाल्यार आमगेले आस्थाना अपेया म्हणून म्हणले काही आयले हांनी पुरा जनान म्हणले काही येऊ का राणी आज्ञा दाला तू आस्थाना येऊ का म्हणून घेऊन आज्ञा दाला. ती म्हणता अहम दरिद्रा कुटिला साबाला भाग्य संयुता. हाव दरिद्र ती भाग्य संयुता कोण राणी तिक मिगेला कसन काम असता माक तुमगेला आस्थान आणतो कसन काम असता अरमनेंतो. ती म्हणले काही माक कसने काम ना हाव या ना म्हणून म्हणेल काही नागमिष्ये विशालाक्ष्य किम कार्यम राजमंदिरे राजमंदिरांत माक कसने कार्य ना म्हणून म्हणेल. ती कडान येऊन ग्रामिकान येऊन पुरा सांगली काही धरणी देवीक पळती ऐकताना येऊच्या का कसन करच्या म्हणून स्वयं धरणी देवी येता. ती येऊन म्हणता भाषिता राजपत्न्यासा सत्यमाह धराम प्रती पळ तू येऊ का आमगेल राजमंदिरा येऊन आमकां अनुग्रह कोर का कितें म्हणा रे मिगेल धुव पद्मावती कष्टांत आसा ज्वर प्रपीडित जाल्ल्या ती तिगेल ताप तू परिहार कोर का तिगेल भविष्य सांगका म्हणून घेऊन तू अनुग्रह कोर का म्हणून ती निमगून घेता. मया हि गदितम वाक्यम असत्यम चेन मनस्वनी ओपून घेता. कोरवंजी जाय थावी येता म्हणून म्हणलेली दळरी पळाय हा एक सांगतो तुका पुराण निष्कास्य माम देवी छेदनम करयोः कुरु. हा कसन सांगता त्या सत्य जाता असत्य जाल्ले वय म्हणल्यार तू म्हाका त्या क्षणा बहिष्कार करी आणि हा उल्लोचे कटू वचना हांव सत्य उरलें जाल्यार त्या तुका कटू दिश्या पुरो तू सहन करून घेऊ काम ना आडना तू यो म्हण म्हणली आपण हाडलें भूत भव्य भविष्यंच वदामी जगदीश्वरी. भूत भविष्यत काल सकल हांव सांगता मागशी कसन जाल्ला मुखार कसन जाता त्या पुरा हांव सांगता जाल्यार त्या कटू वचन तू सहन करून घेऊ का. आयली स्वागत केलें तिका रत्नासने समारोप्य रत्नाचं आसन दिलं काही तिक बसशाक. रत्नासनार बसली ही रत्नमय आसना म्हणली काही कोरवंजीना पळय हांव भविष्य सांगची की ना फुडें तू न्हावन यो मज्जनम कुरु कल्याणी शुभ वस्त्रा सकंचुका शुभ्र वस्त्र धारण करून यो स्नान करून घेऊन अनवाळ्यार यो म्हणून म्हणली काही चमकली स्नान करून घेऊन कुलदेवता नमस्कार करी इष्टदेवता नमस्कार करी कोरून आयली. आत सांग म्हणून म्हणले काही भविष्य ही गेल सुमार कंडिशन आसा कुलदेवता नमस्कार करून इष्टदेवता नमस्कार करून आईल तक्षण सांगा नाही ही म्हणेल काही पळय आत्त तू वचून स्वर्णशूर्पम समापूर्य मुक्ता तंडुलपूर्वकैः. सूप कसन आसा आमी तांदूळ तांत आशिल्ले कोयऱ्यांनी पुरा काडच्याक कसन वापरतात सूप तांतू कितलं तांदूळ धरता तितलं मुत्तू तितलं रत्न पुरा हाण म्हाका दी म्हणून म्हणलें काही कोरवंजी. तुका अनुकूल आस्त जावच्या वचून तू राणी म्हाका हाण दी म्हणून म्हणलें. जायत चमकली धरणी वाक्यमाकर्ण्य धर्मदेवी वचोब्रवीत हाण घेऊन दवरली काही आत्ता पुणी सांग म्हणून म्हणेल काही भविष्य. ती म्हणाली आनिके दायनी मी गेल्या म्हणून म्हणाली आनिके कसं नसं. ती म्हणता शिशोरन्नम प्रयच्छ मे पळय मी गेले 7 महिने चरड असं रडतच ते ताका अन्न दाय खावोचे दाय वस अन्न हाडी म्हणून म्हणेल काही दुधा सीत लायक होण्याची गायीचे दूध आणि पुरा घालून घेऊन त्या सीत कालोन हाण दिले. क्षीरान्नम स्वर्णपात्रस्थम अर्भकस्य ददौ तदा. कोरवंजी त्या सीत घेत काही कालोन घेऊन त्या चरडा दिता. त्या चरडू ब्रह्मूची 7 महिना चरड जाऊन हांडीर बसला. ती रत्नासनार त्या चरडा घेऊन बसल्या. त्या लावेल काही एक तू लावेत ती त्या चरडू खायना हे प्राकृत अन्न खई खात तो ब्रह्मू खायनी काही. कोरवंजी म्हणता रुरोदस शिशुस्तस्याः रडली तक्षण दरिद्रोसी दुराचार कंदफल तू खाऊची बरी कंदफल मात्र हे राजमंदिराचे अन्न तुक खई सेरवता असो सोडी हाव खात हे हाव खाल्लेले तू कशी स्तनपान करता तन्मुखांतर तुक हे आहार मिळता असो तुक हे भाग्य ना ममोदर गतम चान्नम पुत्रस्य हितकारणम असो म्हण घेऊन थई तीची त्या क्षीरांना स्वीकार करता. आत्ता पुणी सांग आत्ता सांग म्हणून म्हणता तेदन म्हणतं ही सत्यम वदामी शुश्रोणी तांबूलम देही मेंगने. पाहुणी जेवण झाल्यानंतर तांबूल दाई ही गेला निके दायनी तांबूल हाणदी म्हणून म्हणेल काही तवे तांबूल म्हणा खाली तांबूल नाही त्या तांबूलावटू एला लवंग कर्पूर नागबल्ली दलैर्युतम चुन्न दाय फोडी दाय तजवटू ಏಲಕ್ಕಿ ಲವಂಗ ಹ್ಯಾ ಪೂರಾ ಘಾಲ್ ಮಕ್ ತಾಂಬೂಲ್ ಹಾಣದಿ ಮನ್ ಮಳೇಲ್ ಕೈ ಜಾಯ್ತ त्यावरकेन वचून हाणदिले पूरा हाणदिल नंतर त्यावरकेन स्वीकार केल तिणे तांबूल घाल घेऊन तिने भविष्य सांगचे पूरा सकल तीर्थाचे स्मरण करून घेतले काही भरतखंड असेल कितले क्षेत्र असाचे देवाल सन्निधान असता ते पूरा स्मरण करून काशीशम विश्वनाथंच बिंदु माधममेव च विष्णुपादम प्रयागम गोदावती गोदा तीर निवासिनम पूरा देवालय पूरा नदी क्षेत्राचे पूरा स्मरण करून घेऊन
ते तांबूल चरवण करतची तीन म्हणली काही हा सत्य सांगता पळय हे सत्य तुगेल धुवेक ताप आणि खंचे ताप नाही कामज्वरान प्रपीडित जाल्ल्या ती काली थंय मन्मथा सदृश जावन असेल तसले श्रीनिवास म्हणून घेऊन आयिल्लो ताक पळोवंक घेऊन त्या कामज्वर प्रपीडित त्या तापवच का तितलेच बद म्हळे शरीराक कसं नाही ताप येणे हे अंतरंगाचे ताप हे परिहार करचे एक उपाय कसं नाही म्हणून म्हणाले तच्छांत्यर्थम वरारो हे दातव्या पुरुषायसा ताक देऊन वारडीक कोरची एकच हाक उपाय आणि विंगड कसं नाही ना तो दालतीतलं तिक्का वारडीक कोरून दिता श्रीनिवासाका म्हणून प्रतिज्ञा करी प्रतिज्ञा केल्या रे समदाता हा हांगच्यान वत्ता म्हणून म्हणता ती वरके ना श्रीनिवास येते खंय असतो आताच जाल्यार कोण तो श्रीनिवास ही पुरा सांगता श्रीनिवासाला बॅकग्राऊंड पुरा सांगता तो आता व्यंकटाचला अंतास ही म्हणता कशी सोदून वच्चिता का मिगेल धुवे कशी दिवचे चिंती कोर नका आणि थोड्या वेळानाची संबंध निमगून तुगेल पद्मावती का श्रीनिवासाला कडेचा ना एकली येता तिक तू स्वागत करून घेऊन संबंध पुरा उरलई मुकावेल पुरा दाता दलरी तू आता प्रतिज्ञा कोर का संकल्प कोर का तू आता हाव मिगेल धुवेक पद्मावती श्रीनिवासा दित्ता म्हणून संकल्प कोर का म्हणून स्वयं श्रीनिवासो कोरवंजी दावून सांगेसितस पुरा आरमद्वार निकटे पतितः पृच्छतत् सखी दत्ता चेत सुखमेष्यती पळे तू आजी हे कार्य करनी म्हणून दलरी आजी ती मरता म्हणून म्हळेली तू कन्यादान करून दिनी म्हणून दलरी का आजी मरत ती म्हणता इतलं कटुवचन कसले उरले तू मरता म्हणून कसले उरलेता पण हाव सांगा नाही तुका हाव सत्यवचन उरलेता जाल्यार कटू तू सहन करून घेऊ का तिक सुख केदना म्हणून म्हणले श्रीनिवासा देऊन लग्न केल्यावर मात्र सुख मयोक्तम पूर्वमेव तत् अशी सन्निधौ मम संकल्पम कुरु कन्या निमित्तकम संकल्प कर आत्ताची म्हणून म्हणता ही संकल्प करता येन केनाप्युपायेन जीविता स्यात् सुता मम सुताम तस्यैव दास्यामि गिरिगह्वरवासिनः ना हाव मिगेल धुवेक अवश्य लग्न करून दिता त्या श्रीनिवासाक कसने दावो येन केनाप्युपायेन हाव लग्न करून दिता एवंचेत ते सुता राज्ञा जीविष्यति न संशयः तस दलरी ती जीवन करता सुखारी चिंती कोरनुका म्हणून घेऊन कोरबंजी सांगून वत्ता किंते मनोगतम पुत्री आता हिण संकल्प केले हाव धुवेक दिता श्रीनिवासाका म्हणून जाल्यार धुवे एक उत्तर निमगो का नमे ताजी किना पोट बामणाले वचून सांगले काही पळय कोरबंजी अशी सांगतस श्रीनिवासाक दिवन लग्न कोरका काही तिक्का श्रीनिवासा पळोवंक घेवन ती मोहित जाल्या म्हणून घेवन जायत म्हणून म्हणालो कोणा आकाशराय जाल्यार धुवेक एक पण निमगो का कसन जाल्यार हिची आयली काही धुवेला आयली म्हणले काही पळय किंते मनोगतम पुत्री नवदिश्यसी किंच माम तुगेल मनात कसं नसं सांगा मा ह्या त्या हाव पूर्ण करून दिता ही कसं नाही उरलेतना श्रीनिवासा पळोवन आईल नंतर कसं नाही उरलेतना तापू पळय तुगेल मन असेल सांगा हाव पूर्ण करून दिता म्हणून आवस म्हणत असा नच मात्र समम मित्रम पुत्रीणाम विद्यते शुभे चलिये चरडुवांक आवसूल तसं लेख अनेक मित्र कोणे ना काही पळय कसं नाही असल्यार चलिये चरडुवा तांगेल कसं नाही विषय असल्यार आवसूले सांगच्याक तांकां तितलं सख्य असता कसं नाही ओपनली उल्लेताची बापसुले किना चढ आवसुले उल्लेताची पळय हाव मात्र समम आवसुले किना तुका अनेक होड सख्य सखी आणि कोणे ना तू विषय सांग म्हाका तुगेले इच्छा पुरा हाव पूर्ण करून दिता कांक्षा संप्रति तामद्य वक्तुम शक्नोमि न स्वयं तथापि तत् प्रवक्ष्यामि मातृत्वात् शृणुभामिनी कसं म्हणून सांगच्या हाव तुगेले गे सांगच्या मी गेला तोंड ना दलरी तू आवसू म्हणून हाव सांगतो तुका पळय तत्र कश्चित पुमान प्राप्तः पुराण पुरुषोत्तमः पुराण पुरुषोत्तम दावन आशिल्लो त्या पुरुषाक हांव पळयलें तो श्रीनिवासू ताक पळोवन मिगेल मन आकर्षित जालें हांव मोहित जाली तितलेची तो नाशी हांव आनी जीवन करना ताका तू कशीची म्हाका प्राप्त करून दिवची तशी तू करी तितलें मात्र मिगेल मनान तशें आनी कसं ना म्हूण म्हणटा चरितम तस्य कृष्णस्य जानन्ति विबुधादयः तागेल महात्म्य कसं नाही म्हणून घेवन देवानुदेवतांक गोत आसा आनी हांव कसं नाही सांगचें अगत्य ना म्हणून घेवन सांगता अशी ही आवसू धरणी देवी पुरा ऐकून घेवन सत्यम वदवरारोहे भ्रमो वा ज्वर कारणम ठीक एक पण आश्चर्य जालें वै म्हणून तू भ्रमेन सांगतस की ताप्पान सांगतस की ह्या पुरा भद सांग ना भदची तो ना म्हणटले हांव जीवन करना वस्तू उल्लय सत्यम वदामि हे माता दृष्ट एव महाप्रभु मिगेल हे देह शोषण जातच तागेल निमित्तानच जायत अवदत् स्वपतीम प्राप्य पुत्री काज विशोषणे हिण येऊन सांगल्यात धरणी देवी ना आकाशराजा येऊन सांगले पळय धूव अशी म्हणत असा आम्ही जाल तितले बेगी त्या श्रीनिवासाक सोदून भरडी करून दिवू का आत्ता कोणकी येत काही तागेले कडेच्यान येत काही तिगेला उरलो आम्ही जाल तितले बेगी संबंध उरलो का निश्चय कर का निश्चय तांबूल करतात न्हू ते निश्चय तांबूल करून सोडया म्हणून हृदगत मादरात एतस्मिन्नेव समये कन्याश्च बकुलान्विताः ही पळय आत्ता आयली उल्लेता श्रीनिवासा ಗೊತ್ತಸಿಲೆ श्रीनिवासान कोरबंजी वेश धारण कोरनु हंग पुरा काम कोरून गेल नंतर ही आयली बकुलादेवी
त्या कोण स्त्री आशिल्ले अगस्त्येश्वराल सन्निधानांत अभिषेक करोचे आयिल्ले तांगे लोटू ही आयली. आयिल्ले तक्षण हिक कळ्ळें कोरवंजीन सांगिली हिची स्त्री श्रीनिवासाल कडेच्यान आयिल्ली म्हूण घेवन तिक स्वागत करून घेवन धरणी देवी पृच्छतां कन्यका अस्याः किमागमन कारणम. निमगेल कೈ तू कोण, तू कसले आयिल्ले हांगा. म्हळ्यार हांव बकुलादेवी, हांव वेंकटाचला अंतस्ता, हांव कन्यावेक्षा मुख्य कार्यम, हांव कन्या पळोवचेक म्हणून हांगा आयिल्ली म्हूण म्हणलें. खुशी जाली हिका. वासः पन्नग शैलेस्याः स्वामी श्री वेंकटेश्वरः कार्यमस्तीति कथितं तया बकुलमालया. म्हळ्यार आमी वरकेन एक वराक सोदीत आशिल्ले, तूं वरकेन एक कन्येक सोदीत आशिल्लें, लायक जालें. ती म्हणटा धरणी निर्देष्टव्यंच यत्कर्म तदद्य विदधीमहि. सांग कसन कोरका सांग. किमर्थम आगमो मातः किं कार्यं वदामि ते. कन्यापेक्षा मुख्य कार्यं म्हूण म्हणली तक्षण कोण तो. आमी वरकेन कन्या दिव का म्हणून आसाची जाल्यार तुगेले वर आसा न्हय तो वर कोण तागेले बॅकग्रावंड सांग म्हूण म्हणटा. को वा वरः कश्च देशो गोत्रम नक्षत्रंच किम. तागेले नक्षत्र कसं न्हय, तागेले गोत्र कसं न्हय, तागेले कुल कसं न्हय ही सांगता. पुरा सांगता. विद्यावान धनवान बली श्रीनिवासो म्हणून तो देवकी पुत्र तो कृष्णूची श्रीनिवासो वसुदेव पुत्र तो पांडवाल बंधू तितलं मात्र नाही बहुलाचार संपन्न अत्यंत आचारवान तो विद्यावान धनवान बली पूरा होगळसिता. धरणी देवी निमगिता इतलं विद्यावान इतले बलवान इतलं बली बहुलाचार संपन्न झालं रे तक्का. ती म्हणता 25 वर्ष मात्र तक्का म्हणून म्हणता धरणी देवी. इतलं 25 वर्ष आईला तो लग्न वाढला इतलं पुरा गुण असं म्हणल्यानंतर आणखी कसले वारडी करणी म्हणून म्हणते. वारडी करून दिनी कसले आत्ता कसले तू सोदून घेऊन आईला वये वाग्मीत्युक्तासी चैतावद विवाहो न कृतः कुतः. वारडी कसले करणी म्हणा मी सहान असतानाच ताका वारडीक एक पंथ केलेलं आहे. तेदान तो प्रबुद्ध नाशिलो. आत्ता प्रबुद्ध झाला ताका आशी कसं नाही म्हणा रे स्वयं हांव एक वारडी करून घेऊ का म्हणून ताका आशी आयला ताका आत्ता मी वारडी काय म्हणून ताका सोदीत असाची म्हणून म्हळेली. जायत कन्यार्थम आगता राजन बकुला वेंकटाचलात वरस्यापि विचार्याशु कुलविद्या बलादिकम. रायाक सांगले रायाक खुशी जाले आकाश रायाक तो वरकेन आयलो दलरी कितलं म्हळ्यार एक पण जातक पळो का तंतू नाडीकूट योनिकूट इत्यादी गुण पुरा मेळनेत किना ग्रहमित्रत्व मेळनेत किना यास किना पुरा पळो का. ताणे पुत्ताक वसुधाना कोण आसा ताका म्हणले काय पळ्या बृहस्पत्याचार्या वचून एक पत्र बरे आनी बृहस्पत्याचार्यांक अत्यंत शीघ्र जावन हांगा येवचें सांग. कितें म्हळ्यार हे जातक मेळा मेळी येत किना पळो काम चमकलो. हो विचार्य वरवध्वोश्च योनि नाडी सुसंगतीम. हे पुरा विचार करका म्हणून बृहस्पत्याचार्य पत्र बोरोन पेटेले. हांगा हो कोण आसा वसुधाना पूतू बृहस्पत्याचार्याला पत्र घेवन येता. तुम्ही अत्यंत शीघ्र जावन येऊ का. कितें म्हळ्यार तुमगेले उल्लोच आसा पद्मावतीक श्रीनिवासाक दिवन लग्न करका म्हणून संकल्प केलेलो आसा. ताका पुरा मेळा मेळी येत की ना पळो का म्हणून घेवन तुमकां आपेला तुमकां आमंत्रण केला म्हणून म्हणता. बृहस्पत्याचार्य क्षणार्धाना भूलोका येवन पावतात. स्वर्ग आशिल्ले देवगुरु येवन पावताची विलंबो नैव कर्तव्य शुभस्यार्थम शुभानन. बृहस्पत्याचार्य म्हणताची पळय म्हाका हो श्रीनिवास कोण म्हणून गोतना. फर्स्ट काम आमी कसन करचें म्हणून जातक आयिल्ले तक्षण पळया व्यंकटेश महात्म्यान तूं त्याची आमगेला आत्ता आमी क्रम कसन अनुसरण करताची त्याची तेदना आशिल्ले. जातक आयिल्ले तक्षण आमी कसन करतात म्हणल्यार बॅकग्रावंड चेक करताच चाल कशें आसा. एक 4 जनांनी निमगिताच तांणी ना हागेलें चारित्र्य बरें आसा म्हणून म्हणले तक्षण तुमी मुखार सो येता जातकांनी पुरो पळोवन मुखार सो येता म्हणून म्हणताच. तशी बृहस्पत्याचार्यांक हे दिलें कशें आसा तो कोण चाल्लो चाललेल्या विशयान सांगा. बृहस्पत्याचार्यान म्हणलें पळय म्हाका तितलो गोतना न जानाति महाराज स्थितमेतस्य शार्ङ्गिणः. कितें म्हळ्यार हांव अप्रूपेक एक पण भूलोका येवन वच्चें म्हाका तितलो गोतना हे श्रीनिवासाल ಬಗ್ಗೆ. ಶ್ರೀನಿವಾಸಾಲ್ ಬಗ್ಗೆ ಪೂರ್ಣ ಜ್ಞಾನ ಕೋಣ ಅಸ್ಸ ವೈ म्हणದलार मिगेले किना अत्यधिक ज्ञान अस वै म्हणदलार शुकाचार्यांक मात्र परीक्षिताक भागवत उपदेश करून उद्धार केलेले शुकाचार्या मात्र देवाल ज्ञान असा. पूर्ण कोणाका साकल्येन परमात्माले ज्ञान कोणाका ना जाल्यार मिगेले किना चड ज्ञान शुकाचार्या असा. तुम्ही शुकाचार्या आपेया म्हणून म्हणले काय. शुकाचार्यांक पत्र बरोवन पेटयले. शुकाश्रम आशिल्ले शुकाचार्य आत्ता तोंडमान रायाक पेटयले. आकाश रायान पत्र बरोवन पळय शुकाचार्यांक येवचें सांग म्हणून घेवन हो आयलो तोंडमान राय पत्र घेवन शुकाचार्याला आश्रमा येवन पत्र दिल्ली काय तुम्ही येऊ का श्रीनिवासाक पद्मावतीक दिवन श्रीनिवासा लग्न करका म्हणून संकल्प केलेला आसा. तागेल विशयान पुरा बॅकग्रावंड चेक करच्याक तुमकां आपेलेलं आसा. तुम्ही येऊ का म्हणून तें पत्र दिलें. खंयची क्षणाक तांणी तें पत्र घेतलें. ते तोंडमाया रायान विशय सांगले. त्या कालाक ससंभ्रमात समुत्थाय व्यभ्रमद विभ्रमन्निव
भिन्नन कमंडलुम राजम छिंदन कृष्ण मृगत्वचम विच्छिद्य मणिमालाश्च सननर्थ महामुनी. कसने एक मदान उन्मत्तदल्लेली व्यक्ती कशी करता वर्तन करता तशी वर्तन करचे आरंभ केले काही ह्याने. पत्र मिळले तक्षण त्या पत्र उडेल काही. पत्र उडून घेऊन भिंदन कमंडलुम राजन तांगेला कमंडलो असेल उडून भेटून घाले काही कमंडलो. तिथलं मात्र नाही. कृष्ण मग ताजवैर बैसून ध्यान करत असेल तप करत असेल आणि त्या कृष्णाजीनं पुरा पिंदून घाली काही. व्यभ्रमत विभ्रमन्निवा एक भ्रम आईल्या भ्रमित व्यक्ती मदोन्मत्त व्यक्ती कशी उड्डून नंता तशी नंतरसाच काही हानी ह्या पळोवंक घेऊन भिवून गेलो हो तोंडमान रायो. साधारण हानी मुहूर्तमिच्छम राजेंद्र एक मुहूर्त म्हणा 48 निमिषपर्यंत अशीची एकलं पिस्सो कशी नंता तशी नंतरसाच काही हे पळोवंक घेऊन 48 निमिष झाल्यानंतर त्या मद केदन देवल्या. शुकाचार्य पळोवंक घेऊन तोंडमान रायाक निमगीताच काही भिल्लवे तू तो म्हणाल भिवची कसं नाही हाव तुम्ही कोरचे पळून धावून वच्चे बाकी हा हांगा वरलो की मला काम धाव का असेल म्हाका ताका हांगा राबला हवा म्हणून भिवून गेलो तो. भिवून का हुच्चू हिडी येतो येनगे हुच्चू हिडी येतो. देवाल नाव ऐकल ना व्हावा श्रीनिवासाक पद्मावती देऊन लग्न करताची त्या पळोच्या माग भाग्य मिळता म्हणून म्हाका मद आयले त्या हुच्चू कसं नसं पिशापण ताजी निमित्तान हांव इतलं नांतलो ना म्हणून रे तू कसं नाही भिवच्या अगत्य ना म्हणून म्हणून ताक समाधान करता सांत्वन करता. साधूतितम वाक्यमुदार विक्रम त्वया हरे हे व्यंकट शैलवासिनः. आकाशराया निमित्तानं आईच्या दिवसाक आमका त्या श्रीनिवासा लग्न पळोच तसल भाग्य प्राप्त झाले. हा अवश्य येता म्हणून घेऊन शुकाचार्यांक तोंडमान रायू आपण घेऊन येता. तापसं परिपप्रच्छ कन्यार्थम धिषणाग्रतः ताक स्वागत करता आकाशरायू आणि उन्नत आसनार बसकारून घेऊन विधिवत ताक सत्कार करून घेऊन म्हणता पद्मावतीं प्रदास्यामी निश्चितेयम मतिर्मम. हा पद्मावती श्रीनिवासा दिव का म्हणून लेखला संकल्प केला दलरे तुम्ही अनुमोदन कोर का हाका तुम्ही सांगली बाई म्हणून दला श्रीनिवासाक दिव्य येतं म्हणून घेऊन हाव दिता तुमगेला आज्ञे खातीर राखता असं बृहस्पत्याचार्य भटमाम तांनी पुरोहित भटमाम तांनी सांगल्यार हाव दिता म्हणून म्हणतस. शुकान म्हणले काही संशय कोर ह्या विषयानं. मा कुरुष्व महाराज संदेहम दानकर्मणी एक संशयाचे लेशवर केन कोरनु का की त्या म्हणारी तू धन्य धन्योसी त्वं महीपाल कुलम पावनतांगतम. तू ह्या पद्मावती ताक देऊन लग्न केल्या रे तुगेल कुल पावन दाता चिंती कोरनु का दी तुवा विलंबो नैव कर्तव्य आणि विलंब कोरनु का दालतितले वेगी तू ह्या संकल्प करी निश्चय करी निर्णय करी. वयम धन्याः कृतार्थास्म तव संगेन भूमी पपळ्या. हाव धन्य शुकाचार्य म्हणतात की त्या म्हणा हावा वयंतु तापसा तपसाराध्य कंद मूल फलाशनाः. आम्ही रान्नांत असोनो त्या देवाल साक्षात्कार करून घेऊ का म्हणून कंद फल मूल मात्र स्वीकार करून असेल आहे. आत्ता तुगेल निमित्तानं तागेल दर्शनाचे भाग्य मिळता तागेल कल्याणाचे हे महोत्सव पळोचे भाग्य आमकां मेळता. तुगेल संग पण आमकां त्या भाग्य ना तुगेल निमित्त आमकां त्या भाग्य आयच्या दिवसा प्राप्त जाता. म्हणतना तू संशय करू नका पुराजना आपय आणि दालतितले बेगी हे निश्चय करी म्हणून म्हणले. बकुलादेवी थई असं शुकाचार्यान म्हणले काही पण नक्षत्र सांग श्रीनिवास आल्या पद्मावतील नक्षत्र सांग नक्षत्र पळोवंक घेऊन एक मुहूर्त फिक्स करून घेऊन विवाह महोत्सवा पुराजना सांग्या म्हणून घेऊन म्हणल्या. ती म्हणता बकुलादेवी श्रवणम तस्य गोत्रम वासिष्ठ सम्यकम तागेल श्रवणा नक्षत्र वसिष्ठ गोत्र हंगवरकेन आकाशरायान म्हणले काही ही गेल्या मृगशिरा नक्षत्र पद्मावतीला आणि अत्री गोत्र पुरा नक्षत्र घेऊन मुहूर्त पळेले. हा वैशाख शुद्ध दशमी गोधूळी मुहूर्तारी पद्मावतीक देऊन कन्यादान कोरच्या अडना म्हणून घेऊन मुहूर्त फिक्स केलं. नाडीयोनम विशेषेण सूत्रकूटम विशेषतः पूरा गुणवर्केन मेळनेता ग्रहमित्रत्वस पुरास पद्मावतीं प्रदास्यामी घोषण करतो. निश्चयतांबूल म्हणा त्याचीच वचन दिवचे हाव मिगेल धुवेक लग्न असल गोत्रांत आयिल्ले असल चाल्याक लग्न करून दिता. देवाग्नी द्विज सन्निधौ देवता सन्निधान असेल कडेन अग्नी सन्निधान असेल कडेन विप्राल सन्निधानांत पुढे जिब्बेन तू अग्नी असा म्हणून म्हणत असेल जिब्बेन एक पण तू उत्तर दिल्या रे त्या पूर्ण कोर का आम्ही की त्या मला जिब्बेन तर अग्नी असा म्हणून आत्ता मी एक दिवू लावून दवरताची निश्चयतांबूल करत म्हणताना देवाग्नी द्विज सन्निधौ म्हणून घेऊन आणि तू त्या वचन आम्ही देऊ का हाव मी गेल धुवे का लग्न करून दिता म्हणून हाण वर के ना रायाना वचन दिले. पद्मावतीं प्रदास्यामी श्रीनिवासाय शार्ङ्गिणे यूयं बंधुगणाश्चात्र दयां कुरुत मां प्रति. हाव मिगेल धुवेक श्रीनिवासाक लग्न करून दिता तुम्ही सर्व बांधवांना पुराजना आपोनो तुम्ही आसोनो सर्वान सहकार कोरका आणि त्या वधूवरांक अनुग्रह करून देऊ का म्हणून घेऊन तो प्रतिज्ञ करता घोषण करता वचन दिता आणि मुकारी
बृहस्पत्याचार्य म्हणताची पळ्या आत्ता तू श्रीनिवासाक पत्र बरोवन पेटय, तुका मिगेल धुवेक देऊन लग्न कोरका म्हणून आम्ही संकल्प केला, तू त्या दिवसाक येऊन पाणीग्रहण कोरका, पत्र बरय म्हणून म्हणताची. आकाशराय म्हणता हाव कशी परत पत्र बरोच ताका, अप्राकृत देह प्राकृत देहाच्या हाव अप्राकृत देहाक ताक कसन म्हणून पत्र बरोच आहे. बृहस्पत्याचार सांगताची पळ्या हाव सांगता तू तशी बरय म्हणून म्हणलेलं बरेल काही हाणे कशी बरेल आहे. स्तोत्र केलंय, स्वतंत्राय अद्वितीयाय अनंतरूपाय शार्ङ्गिणे. हे श्रीनिवासा तुव स्वतंत्र तुव, अद्वितीय तुव, नित्य तुव, सच्चिदानंद रूपी तुव तुगेल प्राकृत देह नाही आमगेल म्हणके अप्राकृत देह, आमगेल पुरा प्राकृत देह. हाव तुका पत्र बरेत असा, हाव तुका आशीर्वाद रूपार पत्र बरेत असा दलरी हाव आशीर्वाद दित्ता खंची कारणान आशीर्वादम करिष्यामि बंधुत्वात् ते सुरोत्तम. तुका आशीर्वाद कोरची योग्यता मिगेल नाही दलरीची. हाव तुगेल माव दात्ता म्हणून आलोचन करून हाव तुका शुभाशंसन दित्तस तिथल्याची भदमळ म्हाका योग्यता ना, तू साक्षात परमात्म असो दलरी हाव तुका संवीक्षकाय आकाश नामक हाव आकाशराय तुका पत्र बरेता म्हणतो. पत्र बरेत असं मिगेल कन्या पद्मावती तुक देऊन हाव लग्न कोरका म्हणून लेखला. हे वैशाख शुद्ध दशमीक तू येऊन पाणीग्रहण कोरका, हे कन्यादान स्वीकार कोरका, आमका सर्वांक अनुग्रह कोरका म्हणून घेऊन तो पत्र बरोवन पेटेता. हे काड्या पत्र येऊन शुकाचार्यांक पत्र दिता. शुकाचार्य त्या पत्र घेऊन येताच. येन केन प्रकारेण तस्य चित्तं वशीकुरु. शुकाचार्यान पत्र घेऊन येत म्हणताना माक्षी येईल काही आकाशरायू. आकाशरायान म्हणले काही पळ्या तू पत्र घेऊन वत्तस वई अकस्मात श्रीनिवासान ना म्हणून म्हणल्यारी दायना ह्या संबंध म्हणून म्हणला तो दायना म्हणा दायना म्हणून म्हणल्यारी तू कसने पुणी कोरनो कसन दाव का त्या हाव दिता. येन केनाप्युपायेन तस्य चित्तं वशीकुरु. ताक वश कर तू आमगेले अधीन कोरून घे. दास्यामी द्रव्य निचयम नात्र कार्या विचार. कितलं द्रव्य दाव का तिथलं हाव दित्त म्हणून सांग, वरदक्षिण कितलं दाव का तिथलं दित्त म्हणून सांगा. तो परवश दाता आणि येता दलरी येन केनाप्युपायेन ताक सोणू का परवश कोरून घे म्हणून सांगता. शुकाचार्य त्या पत्र घेऊन येताची. शुकाचार्यान आईल तक्षण हंगा शुकाचार्यान येऊचकिना पुढे श्रीनिवास कोरवंजी वेश धारण करून कोरची काम पुरा कोरून आयलो. हंग आलोचन करतस काही माताच्या नागता अकस्मात इति चिंता परोहरी. मी गेला आम्हा आणि के बकुला देवी गेलेला आणि काही येणी म्हणून ती गेलेला आणि के वापस काम करून आणि वापस ಒಟ್ಟು कोणालोटू उल्लन उल्लन पंचायती करून येतच की ಗೊತ್ತಾ ही आणि के येणी म्हणून चिंतापर दल्लेल तेदनाची ಶುಕಾಚಾರ್ಯ ಆಗಮನದಲ್ಲಿ ಪಳೆಯ ಶುಕಾಚಾರ್ಯ ನಾಯಿಲವರ್ಕೇನು ಬಕುಲಾದೇವಿ ಏನಿ ಹಂಗ ಏತಸ್ಮಿನ್ನೇವ ಕಾಲೇತೋ ಕೃಷ್ಣದ್ವೈಪಾಯನಾತ್ಮಜಂ. ಶುಕಾಚಾರ್ಯ ಆಗಮನದಲ್ಲಿ ತಕ್ಷಣ ಪೊಳಂಗೆ ಅವನು ದದರ್ಶ ಸಶಿರಃ ಪಾಣಿಂ ಕೃತಕಾರ್ಯ ವಿನಿಶ್ಚಯಂ. ಶ್ರೀನಿವಾಸಕ ಆನಂದದಾತ ಆನಂದದಲ್ಲಿ ತಕ್ಷಣ ಶುಕಾಚಾರ್ಯ ನಾಯಿಲ್ ತಕ್ಷಣ ಶ್ರೀನಿವಾಸ ಕಸನ್ ನಿಮ್ಗಿ ತಾಮನ್ ಮಳರಿ ಕಾರ್ಯಂ ಮದೀಯಂ ವಿಪ್ರೇಂದ್ರ ಪಕ್ವಂ ವಾ ಅಪಕ್ವಮೇವ ವಾ. ಮಿಗೆಲ್ ಕಾರ್ಯ ಪಕ್ವದಲ್ಲಿ की अपक्वದಲ್ಲಿ फल पक्व झाला म्हणजे कार्य झालं आहे म्हणून अर्थ, अपक्व झाला म्हणजे कार्य दाय नाही म्हणून अर्थ. फल आम्ही निमगिताची ह्या कशी गेलेलं काम दाल्ली की ना म्हणून तशी त्या रीती रे हा निमगेला हागेल भंगी पळोया निमगे श्रीनिवासान म्हणल्या मिगेला कार्य पक्व की अपक्व. शुकाचार्य म्हणताची कार्यंतव कृपा सिंधो पक्वमेव न संशय. तंत कसं नाही संशय असवे श्रीनिवासा तुगेल कार्य घेत नाही पक्वची सफल दत्ता पळय. आज हाव तुगेल कार्य सफल कोर नाहीला पत्र श्रीनिवासा आकाशरायान पत्र बरोवन दिला तुका. तागेले कन्या पद्मावती तुक देऊन लग्न कोरका म्हणताना संकल्प केलेला स तू स्वीकार कोरका म्हणून घेऊन तो ते पत्र दिता. श्रीनिवास म्हणता शुकाचार्याक पळय तुक मोक्ष खंडित कित म्हणरी जगत्यांतू एक अनाथाक ताका आऊस बाप्स कोणे नातील तेदना तागेल विवाह कार्य कोरका म्हणून कोण यद्रा येऊन तागेल विवाह कार्य करत की तांक अनंत फल मिळत. एक कोणाकी मनुष्यास ताका विवाह वाढला तो आऊस बापूस कोणे ना मुखार चेल्ली पळोवच्याक त्या संबंधांनी पुरा पळोवन ताका मुखार विवाह करून दिवचे कोणे ना कोणे एकल्यान जबाबदारी घेऊन त्या करून दिल वय म्हणून जाल्यार ताका अनंत फल आसा. म्हणून तू आईच्या दिवसा हे संबंध आमगेल दोग जनाल मध्ये संबंध निर्माण जाऊच तशी तू केला तुक मोक्ष नावे. श्रीनिवास इथले चंदकोर म्हणता वदंती लोकाः अनृतान सहस्रान विवाह कामा नरजन्मनोये. पळय जगत्यांतू एक वारडीक अनृतान सहस्रान कितले फट्टी सांगून एक वारडीक कोरगा म्हणून म्हणताची तशी वारडीक करताची. फट्टी सांगेत काही वारडीक करत म्हणताना फट्टी म्हणा ओडोड्ड फट्टी नाही सान्न सांगून घेऊन वारडीक कोर येत काय. फट आमगेले शास्त्रांत एक नियम असं केदन केदन फट्टी सांगल्यार दोष नाही म्हणून तेदन पुरा फट्टी सांगेत काय. गोब्राह्मणार्थे हिंसायाम
गोरक्षण करतं म्हणताना, ब्राह्मणाला रक्षण करतं म्हणताना तसल प्रसंग येईल त्यानं कसं नाही फट्टी सांगल्यावर दोष नाही का. वृत्त्यर्थे प्राणसंकटे आमगेला वृत्ती अंतू आमगेला व्यापार अंतू आमगेला उद्योग अंतू सಣ್ಣ ಪುಟ್ಟ फट्टी सांगेत काही की नामुळे व्यापार चल ना. व्यापारांत थोडे पुणे कसं नाही फट्टी सांगल्यावर मात्र चलते नामुळे चल ना व्यापार म्हणतात त्या व्यापारांतू फट्टी सांगेत काही. आणि आमगेला प्राणसंकट येईल त्याना प्राणसंकट येईल त्याला फट्टी सांगेत दोष नाही काय. दोष राहिना त्या पाप लाग ना आमका. अनेकस नर्म विवाहेशु नर्म म्हणजे अशी कुशाल उलेताना कितले फटी सांगेत काय. अनेक विवाह एक वारडी कोरका म्हणताना कितले फटी सांगेत. कितले फटी म्हळ्यार होडोड्ड नाही सांसांना आम्ही सामान्य जाऊन म्हणतात पळ्या तो चाललं म्हळ्यार गुणाढ्य चाललो तो बद म्हळ्यार कितलं तिथलं गुण असताना जाल्यार पळय वारडी कोरून दिवच्या दोळ धांपून वारडी कोर येता म्हणून आम्ही प्रशंस करता. आमगेली चल्ली म्हळ्यार ती गुणाढ्य चल्ली ती तिक देऊन लग्न कोरेत तुम्ही कसं नाही तोंदर ना ह्या संबंध दात्ता म्हणून आम्ही थोडे प्रशंस करताच. तिथलं पुरा प्रशंस कोरून घेऊन वारडी कोर येतं कसं नाही तोंदर ना. गुण आम्ही कोणी काही सर्वज्ञ नाही. पुरा जनाला काही गुण असताना दोष असताची दलरी कसं गुण असतं त्या मात्र पडून आम्ही प्रशंस करून सांगून मारडी कोरचे कसं नाही अडणार. मी गेला चाललं मला मनमथा म्हणके असं म्हणून म्हणताची बधा म्हणा तो मनमथ वरके नाही कसं नाही दलरी एक प्रशंस करून हां कोरी येत काही सಣ್ಣ सಣ್ಣ ಪುಟ್ಟ फट्टी सांगेत काही एक नानृतम स्याद अनेक असं पडया अनेक केदन फट्टी सांगल्यावर दोष नाही ना म्हणून म्हणा रे. बाईलमनशाल्या फट्टी सांगेत काही स्त्रीणाम नर्म विवाहेशु ब्राह्मणांना बाईले फट्टी सांगेत काही कसं नाही दोष ना काही. हा एक पण तशी म्हणेल ते त्यांना मग येऊन म्हणल्या बटमाम तुम्ही सांगता म्हणना मी गेल बा म्हण केदनाय फट्टी सांगता असतात त्यांनी बाईला केदनाय फट्टी सांगता तुम्ही आत्ता शास्त्राचे प्रमाण देऊन फट्टी सांगेत म्हणून म्हणली नंतर आणि तो आणि चढ करताची ह्या मोस ना तुम्ही यशपुरा सांगच्या ना आसिल्या. हा म्हणल्या तुम्ही ब्राह्मणान मात्र बाईला की नाही त्या कंचे अर्थार सांगेल मला फट्टी सांगेत म्हणून म्हणा रे. एक संसार चलो का म्हणून द्याला रे फट्टी सांगच्या अगत्य आईला आता एक बाईला विपरीत खर्च करचे तसं एक बाईला प्राप्त झाल्या म्हणले क्या तीन पुरा खर्च करून बसल्या रे घर चोलची कशी तेदन बामणान कसं नाही फट्टी सांगून घर चोलची कतीर सांगेता आता तशीच बामणवर के तशी एक मेळला म्हणून द्याला रे तुम्ही द्याला रे सांगेत कसं नाही तोंदर ना बामणा का घर चोलची कतीर कितलं फट्टी जाऊ का तिथलं सांगेता म्हणून म्हणलं. अशी शास्त्र श्रीनिवास म्हणता पळ्या विवाह कोर का फट्टी सांगून द्याला रे विवाह कोर येता म्हणून म्हणताना आईची दिवसात तू असेल सत्यविषयूची सांगून घेऊन आमगेल दोघ जणांमध्ये संबंध निर्माण करची तशी तू आजी केला म्हणतो तुका मोक्ष खंडित असा त्वत्कृतस्य उपकारस्य प्रतिदातुं न विद्यते. हाव तू केलेल्या उपकाराक प्रत्युपकार कशी करचे मी केलं कसं नाही ना तथापि तव दास्यामी शरीर आलिंगनम मुने. हाव तुला शरीर आलिंगन करता तिथले मात्र हाजी पुढे हनुमंताक हाव कशी सहभोग प्रदान केली की आलिंगन करून त्या हाव तुक प्रदान करता म्हणून शुकाचार्य अंक आलिंगन करून घेता श्रीनिवासू. आणि श्रीनिवासू एक पत्र बरोवन घेऊन शुकाचार्य दिता हावा मुकारी येत्ता वैशाख शुद्ध दशमीक आम्ही येत्ताची एक दिवस पुढ्याक येताची पुरा वरण एदर काणसूच पुरा असणार हा तेदन तो बरोवन पेटेत हा येत्ता तेदना पत्रिका लिख्यते विप्र मयाकाश नृपायच आकाशरायाक तो पत्र बरोवन पेटेता अविदित्वा कुलम गोत्रम नाम संस्थान मंदिरम. पत्र बरोवन दाल्यानंतर म्हणत काही श्रीनिवास नाही मिगेल कुल गोतना गोत्र गोतना कसं नाही गोतना कशी वारडी करून दितो आता गेल चल्ली कम पुरा हे जगन्नाटक सूत्रधारी म्हणा ह्याची पुरा मुका राहिला संबंध तया आईला तो मिगेल कुल गोत्र गोतना अशी कशी दितो तो आकाश रायो. शुकाचार्य म्हणताची विडंब मात्रम गोविंद कितलं नाटक करत रे देवा तू कितलं तुक कुल गोत्र दाव काव्या तुक कसं ने ना आश्य पुरा आमका कुल गोत्र तुक कसं ने ना दलरितांनी दित्ताची कसाल्या का म्हणून म्हणारी हाव सांगला मम वाक्याद वियद राजा कन्या ते संप्रदास्यती. हाव सांगला तर तुगेल बघ्या दित्त तो आणि तू वरक्यानं तिक स्वीकार कोर का कित्याक हाव सांगता ताका तू स्वीकार कोर का म्हणता मम वाक्यात जगन्नाथ दयाम कृत्वा वियन रुपे मिगेल वाक्यानं तिक वरक्यान तो तुक दिता तू वरक्यान तिक स्वीकार कोर का. शुकाचार्य म्हणताची इयंच कन्या गोविंद स्वीकार्या कृपया तू कृप करी कारुण्य दवर घेऊन तिक स्वीकार करी म्हणून घेऊन सांगता. आणि अंबकाल विलंबस्ते किमर्थम कमलानने पत्र बरोवन देऊन पेटेता. शुकाचार्य पत्र घेऊन येताची हे पुरा दालनंतर बकुलादेवी आईली इतलं वेळ लाल तिक पुरा काम करून येऊच्या का आईल तक्षण म्हणली काही श्रीनिवासान आम्हा कसं इतलं वेळ लाल गोतू गेला हाव तू भेटेल ना मग दालतीतली वेगळी कोरून येऊ म्हणून म्हणेल ना मग हिक्क गोतना श्रीनिवासू करवंजी वेश धारण करून येऊन पुरा काम करून चमकलेलं हिक्क कसं नाही गोतना श्रीनिवासू आईला म्हणून गोतना दले ही म्हणता वैरे श्रीनिवासा
हाव एकळी वचून कशी हे कार्य साधन करून येत की म्हणून म्हाका चिंत आशिल्लें पळय हाजी ना फुडें कोणकी एक कुरवंजी नरनारायण आश्रमादकून येवन पुरा थंय सांगून श्रीनिवासाक दिवन लग्न करका म्हणून तिणी येवन सांगून वच्चे वचून मी कार्य सुलभ जालें ना म्हणटलें हें दाय नाशिल्लें दैवमेव परम मन्ये पौरुषम नैव कारणम मिगेल पौरुषा निमित्त हें दावचे वच्चे न्हय दैवच म्हणलें थाबा असो हा उल्लोंग घेवन जाल्ले तांणी निश्चय केला आता वैशाख शुद्ध दशमीक दिवचे म्हणजे निश्चय केला आम्ही आता पुरा मुकावय लग्नाचे तयार करका म्हणून घेऊन ते सांगता श्रीनिवास म्हणता महोत्सवम विधातुम ही मम बुद्धिर्न जायते इतलं पुरा पत्र नी पुरा पेटोन जालें श्रीनिवास म्हणतात म्हाका आतां मन येता ना वारडी करून घेवच्या का म्हण म्हणत काय मन ना म्हाका कसले रे इतलं पुरा मुखार आयिल्ले नंतर कसले मन ना म्हण म्हणतो पळय अबंधो बंधुयुक्तस्य संबंधो न प्रशस्यते आमका कोणे बंधू ना कोण आस हाव तू मात्र म्हण म्हणल श्रीनिवासू बकुलादेवी मात्र आनी कोण आसा आनी कोणे ना आकाशरायाक सहस्र सहस्र संख्याक बंधू आसाची आम्ही संबंध वाड्डेतना समान दावनास का काही संबंध वाड्डेतना आमकां बंधू ना तांकां बंधू आसा ययोरेव समम वित्तम ययोरेव समोन्वयः वंश समान दावनास का काही वित्त समान दावनास का काही विवाद करतना आणि विवाह करतना हे दोन्ही समान असल्यावर मात्र संबंध वाड्डो का काही तो म्हणता पण आमकां तांकां कंपेर करचे जायना आमकां कोणेय बंधू ना मी गेले कसं ना हांव दरिद्रो तो आकाश राय तो आनी बंधू कितलो आसात ताका नक्क हे म्हणलं काही अबंधो बंधुयुक्तस्य कथम कन्यां प्रदास्यते आमकां बंधू ना तो कशी कन्या दिता दिना तो स्मर बंधून सुरान सर्वान ब्रह्मरुद्र पुरोगमान बकुलादेवी म्हणता तुका समग्र लोकाची सगळे जगत्य बंधू तुका ब्रह्म रुद्र इंद्र सकल देवता वृंद तागेल चरडू परिवार पूरा यक्ष किन्नर पूरा जन तुगेल बंधू स्मरण करून घे तुगेल ब्रह्मा स्मरण करी रुद्रा स्मरण करी येताच पुरा जना जायत म्हणून हे पुरा श्रीनिवासाला एक विडंबना लीला मात्र स्मरण केले काही मातुर वचन आकर्ण्य मनसा शेष पक्षिणो कोणाला स्मरण केलंय गरुडाला स्मरण केलं काही शेषाला स्मरण केलं काही गरुड शेष येऊन प्रकट झाले म्हणले काही गरुडाक देवान श्रीनिवासान पळय सत्यलोकावस ब्रह्मा आपण यो सपरिवार धावून येऊ का म्हणून सांगा मी गेलं लग्न जातस म्हणून सांगा म्हणाल काही गरुड गेलो ब्रह्मलोकाक सत्यलोकाक हेकडे शेषाक आग्नी केल्या वस तू कैलासावस रुद्र आपण या म्हणून घेऊन शेषाक आग्नी केल्या शेष कैलासा चमकलो हेकडे गरुड पक्षीराड गच्छमे पुत्रम सत्यलोकेश्वरम प्रियम ब्रह्मा कापन अडका म्हणून पक्षीराजू हांगा गरुडू सत्यलोक आयला ब्रह्मा येऊन सांगले काही ब्रह्माका गरुड आपल्याला अशी मस्त दिवस जाल्ले म्हणले काही ब्रह्माना खंय गेले तू सुमार दिवस जाले पळोवचे नामो आज कसं नायला म्हणले काही पळय आमकां पुराजनाक अधिपती जावन आशिल्ले जगन्नाथ लोकनाथ त्रैलोक्याधिपती आमकां सर्वांक सृष्टी केलेलो तो परमात्मा श्रीनिवासू भूलोकांत आसा ताका लग्न पुराजनान सपरिवार आमी म्हणटात आमंत्रण दित म्हणटाना तुम्ही सकुटुंब सपरिवार समेत धावून मी गेले धुवेल की पुत्ताल वारडिके येऊ का वधूवरांक आशीर्वाद कर का म्हणून तशी कुटुंब सपरिवार धावून येऊ का म्हणून श्रीनिवासाला आज्ञा जाला ताका येऊ का म्हणून ब्रह्मान तत्क्षण आनंद जाले काही ब्रह्माक श्रीनिवासाले हे विवाह महोत्सव पळोवचे भाग्य आमकां कांयच दिवसा प्राप्त जालें म्हणून घेवन बायलेक सरस्वतीक तागेले गणाक तागेले किंकरांक परिवार पुराजना सांगली काही आज्ञा केली काही पळय आमी श्रीनिवासाले लग्ना वचका हो सत्यलोक आस भूः भुवः स्वः महः जनोलोक तपोलोक सत्यलोक आस थंच्यान आमी भूलोका वचकात पूरा जन तयार दया सिद्ध दया म्हणून म्हणली काही आज्ञा केली काही पूरा भेरी गोद्य भेरी वाद्य घोष समेत ब्रह्म तागेले किंकरा कामाचे आनी पूरा म्हणली काही ये जा वचा थंय म्हणून कामाच्यान म्हणली काही वार्षिकम देही मे कामाच्यान कसं म्हणलें म्हळ्यार ब्रह्माक एक वर्सात सांबोळ म्हाका दिया मी कडे येतात दावका जाल्यार कित्याक म्हळ्यार आत्ता तुम्ही आमकां आप्पोन व्हरताची थंय श्रीनिवासा लग्न म्हणून घेवन एक वर्स घरांत कसं नाही काम करनी म्हणून सांबोळ दिना तू कडे रे एक वर्सान सांबोळ आत्ता दी आमी येताची म्हणून म्हणलें काही कामाच्यान पुरा जायत सांबोळ मात्र रे मुत्तू रत्न पुरा दिता श्रीनिवासा लग्न ते येया तुम्ही म्हणून घेवन पुरा जना अधिक धन दिवन धनराशी दिवन तांकां पुरा जना आप्पोन हाडले भेरी वाद्य घोष समेत ब्रह्म सत्यलोकादकून येतस तपोलोक महोलोक जनोलोक पूरा क्रॉस करून भूलोका येऊन पावलो भूलोका येऊन पावल तक्षण थंय अनेक ऋषील वृंद अनेक श्रेष्ठ ज्ञानी बसले थंय तांणी पुरा ब्रह्मा पळोवन आश्चर्य जाले अरे ब्रह्म सत्यलोकादकून भूलोक आयला कसले आयला गोतना पुरा दंडवत प्रणाम केले काही कसले आयले तुम्ही ब्रह्मान म्हणले काही श्रीनिवासाल कल्याण दत्तस ताका आयले आमी तुम्ही वरकेन येया म्हणून म्हणले काही ब्राह्मणांक खुशी जाले ओ श्रीनिवासाल पुरा तांणी हजार गटले ऋषी वरेण्य तांणी वरकेन येया वचा म्हणून घेवन ब्रह्म समेत ब्रह्म तागेल परिवार समेत आप्पोंक घेवन पुरा जन
ಹಂಗೆ ಹೋ ರಕ್ತಸ ಶ್ರೀನಿವಾಸ ಅನಿಕೆ ಏನಿಕ್ಕಿತ್ತೆ ಏನಿ ಬ್ರಹ್ಮಾಕ ಅಪ್ಪೋಚೆ ಪೆಟೆಲೆಲೆ ಗರುಡು पत्तना हेकडे शेष पत्तना कोणे पत्तनाची ब्रह्म येनी कसं नाही म्हणून आलोचन करत म्हणतानाची एकला चार आणि येऊन सांगली काही तगेले अनुचर थई ताणी येऊन म्हणली काही पळ्या आत्ता आईला भूलोका आईला ब्रह्म गंगा नाही पार झाले थोडे वेळ झाले अनेकले येऊन म्हणाल काही गंगा नाही पार धावणं तो गोदावरी नाही पार धावणे तसं आणि काही येणी हो अनेकल्याने येऊन म्हणले आमक सामान्य एक गावान स्वाम्याक आम्ही स्वागत करत म्हणताना स्वामी खैके असतात त्या समयाक समजावून स्वागत कर का स्वाम्याक म्हणून घेऊन स्वामी खई असाची म्हणून आम्ही सुद्धी घेत असताची मला हंग पुरा तयार धावून राप का म्हणून घेऊन त्यांनी सांगत असतात हां स्वामी हंग येऊन पावल्या तुम्ही रेडी द्या म्हणून हंग तशी एकले येऊन विचार दित असं पळ्या गंगा नाही पार करून आयलो गोदावरी नाही पार करून आयलो आत्ता तुंबुरू तीर्थांत असं थई स्नान करून घेऊन हंग येता म्हणून घेऊन म्हणलं हां आणि लागी येता म्हणून घेऊन कळलं ब्रह्म सपरिवार समेत धावून वाद्य घोष समेत धावून हंग व्यंकटाचलाक येऊन पावला त्या व्यंकटाचला येऊन पाऊल तक्षण ब्रह्म तगेले आनु ब्रह्मा जन्म दिल्लो श्रीनिवासु त्या श्रीनिवासाक तगेले पादारविंदाक दंडवत प्रणाम करता प्रणाम करून घेऊन म्हणता आमका तुगेले विवाह महोत्सव कल्याणाचे हे पळोच भाग्य आमक मेळ्ळे आईचे दिवसा आम्ही धन्य कित्या म्हणल्यार तू आमक पुरा जन्म दिवन आमका जबाबदारी दिवन सृष्टीची जबाबदारी रुद्राक लयाची जबाबदारी आमगेल मुखांतर पुरा कोरोसून घेऊन असल भाग्य आमक पळोवचें केन्नाय मेळनाशिल्लें आईच्या दिवसाक तू एक विडंबन करून घेऊन हांगा भूलोका येऊन हे सर्व लीला दाखयत आसा ते तांतू भागी घेवचे आमकां जाल्यार अवकाश मेळ्ळे आम्ही धन्य म्हणून घेऊन ब्रह्म म्हणता परमात्मो ब्रह्माक ते कडेन रुद्र वरकेन येता शेष आयलो रुद्राक आपोवंक घेवन आयलो कैलासाद कोण इंद्र शची देवी समित इंद्रवर्केन आयल कै तदनंतर पुराजन इंद्रादि सकल देवतावृंद येतस सूर्य आयलो चंद्र आयलो हेकडे कुबेर आयलो कोशाध्यक्षो उत्तर दिक्काचे अधिपती कुबेर आयलो यम आयलो श्यामला समेत जावन बायल चरडुवा पुराजन घेऊन आयले श्रीनिवासान पुराजना एक एक जबाबदार दिले मुखार लग्ना कोण कोण कसकसन जबाबदारी घेऊ का म्हणून घेऊन ब्रह्माक यजमानत्व दिले काही पळ्या तू पुरा पळोवंक घेऊ का रुद्राक एक जबाबदार दिले कुबेराक तो धनाध्यक्षो पुरा खर्चाची विनियोग आणि पुरा कशी पळोवंक घेऊ का त्या पुरा कुबेराक दिले यमाक दंडनाची जबाबदारी यमाक कोणे चढ उरलेले गलाट केले म्हणले ताका दंडन करचे की यमाक थोडे भित्ताची म्हणून यमाक त्या जबाबदार दिले पुराजना जबाबदार दिले पुराजन देवतेन आईल नंतर विश्वकर्मा येईल काही पळया विश्वकर्मा येईल तक्षण ततो भूद्वासुदेवस्य विश्वकर्माक्षिगोचर विश्वकर्म प्रकट झालो देवा कोप येईल काही श्रीनिवासाक इंद्राका पण म्हणले काही पळ्या हे विश्वकर्म पळ हाका अहंकार हाका कान घाल हाका कस खंचे पोस्टा दुखून असतात गेले पोस्टा दुखून कान घाली विंगड्या कोणाका नियोजन करी म्हणून म्हणले काही देवान विश्वकर्मान म्हणले काही कसं कसन जाल्या चुकी मी गेल्या आणि कसं नाही इतलं पुरा देवतावृंद येऊन दाल्ला तू विश्वकर्म तांनी येऊच की ना पुढे का तू येऊन हंग सभा निर्माण करून तांगे ग्रापची व्यवस्था कर का आसिला हानी पुरा येऊन दाल नंतर राहिला तू तुगेल काम विसरले तू नाका हाका काढी म्हणून म्हणले काही इंद्राका हक्क हाय हागेल पोस्टाक हो योग्य नाही काढी म्हणून म्हणलाय इंद्र म्हणता जायत काढता म्हणून विश्वकर्मा म्हणलं क्षमा याचन करतो पळय भगवंत त्वदभीष्टम यद अज्ञानात न मया कृतम देवा तुगेल मन असेल म्हाका कळणी असो तत्क्षण हांव निर्माण करता तू चिंती करू नका म्हणून घेऊन विश्वकर्माल मुखांतर त्या कालाक ब्रह्मादि सकल देवतावृंद ऋषिगण आयला थंय तांक पुरा रापच्याक पुरा व्यवस्था त्या विश्वकर्माल मुखांतर करेले आणि विश्वकर्माकनी इंद्राक मुखारी श्रीनिवासो पेटेता नारायणपुरा वचा तुम्ही थंय वचून पुरा आम्ही थंय आईल नंतर आमकां रापच्यानी पुरा व्यवस्था जाय थंय सभाभवन निर्माण करा सभाभवन निर्माण करची मात्र नाही विवाह मंटप तुवे निर्माण कर का म्हणून घेऊन विश्वकर्माक त्या जबाबदारी दिवन पेटेता इंद्रनी विश्वकर्मो हेकडे नारायणपुरा येताची हंगा ब्रह्मादि सकल देवता वृंद तांका सभाभवन रापच्यानी पुरा निर्माण झाला वयंतु दासभावेन परमात्मा श्रीनिवास म्हणता सकल देवता वृंद ऋषिगण असेल त्या त्यांना म्हणता आकाशराजस्य सुतास्ति यासुराः इच्छामि कर्तुं किल तत्करग्रहम् अंगीकृतं चेत् भवदीय मंडलैः तुम्ही पुरा ओके म्हणा हा वर्डे करून घेता म्हणून म्हणाल काय श्रीनिवास ना म्हणलं हा कर ना म्हणून पुरा नटन करतस हो ब्रह्मादि देवतांक निमगीतस तुम्ही ओके म्हणा मात्र हा वर्डे करून घेता नातले कर ना म्हणून म्हणाल काय ब्रह्मादि देवता म्हणताची देवा वयंतु दासभावेन तिष्ठाम पुरुषोत्तम आम्ही सर्व तुगेल दास्य स्वीकार करून असेल दास आम्ही कसन सांगची तुका आमगेल अनुमती कसन घेवचे आम्ही कसने कोर का म्हणलं तुगेल अनुमती घेऊ का तू अवश्य करी ह्या विवाह कल्याणाचे
महोत्सव पळोचे भाग्य आमगेले म्हणून म्हणता सर्वज्ञस्त्वं दयासार सत्य संकल्प वासिनः तू सर्वज्ञ तू खंचे कार्य करूचक तू स्वतंत्र आम्ही त्याला अस्वतंत्र आम्ही तुगेले परमिशन घेऊ का तू ह्या घेऊचे अगत्य ना न पुत्र वचनम श्रुत्वा वसिष्ठम मुनिमानयात ब्रह्माक जबाबदार दिल्या मुखार बटमामा आपो का आता काम दाव का म्हणदलारी पुरोहित कोण वसिष्ठ महर्षींक अप्पेल काही आणि सांगले काही पळ्या मुकाबैल दावचे कार्य आणि पुरा तुम्ही यजुर्वेद मंत्रान कोरका पुण्याहवाचन दाव का कुलदेवता प्रतिष्ठापन दाव का नांदी दबर का ह्या पुरा दबर का तिथलं मात्र नाही मज्जन दाव का आता आम्ही हळदी कार्यक्रम म्हण कसन कलताची हळदी कार्यक्रम म्हण कसन ना त्या शुभ कार्य केदनाही तैलाभ्यंग कोरनो केदन शुभ कार्य असं त्या दिवसू तैलाभ्यंग कोरून स्नान कोरून का काय शुभ कार्य असेल दिवस पुरा तैलाभ्यंजन कोर का स्नान कोर का ह्या पूरा दाव का वसिष्ठ महर्षींक नियोजन करी म्हणून म्हणता वसिष्ठ महर्षीवरकेन आगमन दत्ता सर्वेषामपि देवानां यजमानो भवानिति पूरा एक एकल्यांक जबाबदारी दिला थई पाकार्थम हव्यवाहन रांदपणी पूरा कोरच्याक अग्निक स्वाहा स्वधा समेत तोतागेल बाईलांक घेऊन आयलो रांदप कोरच्याक अग्निकै तस्मात् पाकं कुरुष्वत्वं स्वधा स्वाहा समन्वितः वरुणम जलार्थम उद्दा पूरा हणगलचे वरुणाक जलाभिमानी देवता वरुण ताण उद्दा हणगलच्याक पुरा न्हावच्याक रानपाक पुरा तो काही जबाबदारी शिष्टानां परिपालने आयल्ली शिष्टांक स्वागत कोरच्याक तक्का पुरा रुद्राक जबाबदार दिला यमं संकल्पयामास कोणे चढ उणे केल्यारी तांक दंड दिवच्याक यमाक जबाबदारी दिला दीपधारणे चंद्राक थै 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 काही काळोख असल्यारी पुरा लाईटा व्यवस्थानी पुरा कोरका ताक चंद्राक जबाबदार दिला काही कुबेराक धनाची जबाबदार दिला पुरा जनांक एक एकल्यांक वसुदेवतेंकने पुरा रांद पुरा दाल नंतर तांक पुरा आयदन घाशी जबाबदारी वसुदेवतेंक दिला काही अशी एक एकल्यांक एक एक जबाबदारी दिला ब्रह्मान म्हणले काही मज्जनम कुरु गोविंद पळ्या समय झाल्या आणि तू तैलाभ्यंग कोरंगे स्नान करी म्हणून म्हणले काही स्नान करी म्हणून म्हणलं तक्षण हक्का लक्ष्मी लुडग असायल्या कोल्हापुरा वचून बसल्या लक्ष्मी आता तिकत ताण आयल्लो ताजी कतीर खंचे एक कारण घेऊन नेवान घेऊन तिका आप्पो का म्हण घेऊन आत्ता हा कूड घासायल्या रमाम राजीव नयनाम करवीर पुरालयाम थई बैसील लक्ष्मी स्मरण आयल्या बेजारलं काही श्रीनिवास रुरोद लोकरीत्यैव भगवान लौकिकी तनुहू न शोभते परमात्मा म्हणता पळय इतलं पुरा वैभवार कार्यक्रम दत्तसा मी गेल बायल लक्ष्मी नामो न शोभते सभा दिव्या तया विरहिता सुता हे सभेक ती ना म्हणतरे शोभना तीन येऊ का म्हणजे अपेक्षा पावलं काही न शोभंते यथाकाशे तारा तारापतिम विना आकाशान पुरा नक्षत्र अस चंद्र ना म्हणदला री आकाशाक शोभेस्वे ना रान म्हणस फॉरेस्ट अस रूको ना म्हणदला ते रान रान म्हणताच कोण ना आम्ही पुरा देवता पुरा असात तुम्ही नक्षत्र म्हणके असात तुम्ही दलरी चंद्रा म्हणक्याची ती लक्ष्मी ना तका शोभना ती लक्ष्मीन येऊ का म्हणतो अपेक्षा पावता किमर्थम रोदनम तात किंते कार्यम विडंबनम कसन हे विडंबना तुक कंचे कार्य दाव का म्हणतले कोणे दाव का वे देवा आमकदलरी तांगेल अपेक्षा हंगेल अपेक्षा असं तुक कोणाला अपेक्षा असवे हे पुरा कसले नाटक कर तू विडंबन करता श्रीनिवास म्हणत काही रुद्रा का तू कसन गोतस पळ्या तुम्ही कोणे पुरा आसनाची ब्रह्मरुद्र तुम्ही कोणे आसनाची पुरा प्रलय झाल्यानंतर तुम्ही असताच वे कोणे पुरा मिगेल पोटा भितर वचून असताची म्हाका तेदन बेजारू क्षीर समुद्रांत एकलो असताव तेदन मिगेल बेजार काढची कोणा म्हणजे मिगेल पाय वत्तो न्हू मिगेल उल्लोन लक्ष्मी मात्र तुक कसं गोतस तिगेल महत्व ताका ती धाई म्हणून म्हणल काही जायत ब्रह्मान म्हणले काही तू तावळी सांगेल असला रे श्रीनिवास हाव सत्य लोक आदुकून येतसील ऑन द वे तशी कोल्हापुरा वचून आप्पोंग येऊन येतसील न्हू तू कसले सांगानी म्हाका श्रीनिवास म्हणालो तू वचून आप्पोन हाडची नाही लक्ष्मी का तू गेल्यार ती याना सूर्याक पेटेत हवा म्हणून सूर्य आपेल काही सूर्य आप्पोन सांगता श्रीनिवासो भास्करम भक्ती नम्रांगम भगवाना हरतगतम पळ्या सूर्या कोल्हापुरांत लक्ष्मी असं मिगेल बायला ती वचून आप्पोन हाडी म्हणून म्हणले काही सूर्य म्हणता कथम ताम लोक जननी मानयिष्येतमांतिकम नाही रे श्रीनिवास हाव वचून सांगल्यार येत वैवती मिगेल वैर विश्वास कसला ती का हाव सांगल्या कसं म्हणून येऊन येत ती या ना ती मिगेल वैर विश्वास कर ना श्रीनिवास म्हणता पळय तुक आणि तिक असेल तिथलं स्नेह आणि कोणाका ना म्हणून म्हणता तू सांगल्यार येत ती कसल्या म्हणा रे सूर्याक आणि लक्ष्मीक अपार स्नेह काही कित्या म्हणा सूर्यान आईल तेदन मात्र कमला फूल पळया फुलची केदाना सूर्यान आईल तेदन मात्र लक्ष्मी कमलासना पद्मासना ती म्हणताना तू आयल्यार मात्र कमला फूल फुलता लक्ष्मी ती वरकेन अरळता ती गेल तोंड वरकेन अरळता ताका तुची वस म्हणून सूर्या पेटले सूर्य जायता म्हणून म्हणालो सूर्यान म्हणले काही हाव चमकल्या रे नुतनुता याना ती यो म्हण म्हणलं क्षणी येतवे ती कारण कसं नाही प्रबल कारण दाव का येऊच्या का श्रीनिवास अपेत असं म्हण मला येतवे ती या ना ती
कसं करचे म्हणून म्हणले काय श्रीनिवासान म्हणले तू चिंती करू नका उपायम प्रवदिष्यामी हा एक उपाय सांगता त्या तशी कर तू नका मला येत पडती कसं उपाय पळय श्रीनिवास उपाय सांगतास लक्ष्मी कापून हाडच्या का शयनंतु कृतम तेन तव भारत्राद्य भूतले तू वचून सांग लक्ष्मी ती गेल बागला वचून गोळोनी रड तेदन येत ती वैरा सूर्या कसला रडतस तू कोणे तुगेला अधिकार काण घेतलं तुगेल निमित्तानं म्हणून रडत ती तू रडलेल तेदन ती येऊन सांत्वन सांगत ती का तेदन ती म्हणा पळय तुगेल बामण मिगेल अधिकार माक कोणे काण घेणी जाल्यार तुगेल बामणाक कसने हुशार ना म्हण सांगा श्रीनिवासाक म्हाका कसने हुशार ना म्हण सांगा मस्त सिरियस जाला हांतलार पडला म्हण सांग तू दावका जाल्यार रे चिंती करू नका नाही रे श्रीनिवास हांव तशी वचून सांगले नमगत्व ती श्रीनिवासान अस्वस्थ जावन हांतलार पडचे म्हण आसवे त्या तिक्क हांव मोह करचे साध्य आसवे दायना विंगड ಅಂದ್ರೆ ಸಾಮಾನ್ಯ ಮನುಷ್ಯಾಂಕ ಕೊರಿಯತ ತಿಕ್ಕ ಕಶಿ ಕೊರ್ಚೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ಮಾಡಲ್ ಕೈ ತು ಚಿಂತಿ ಕೊರ್ನೋಕ ಮನ್ ಮಾಯೆಯ ಮೋಹಿತ ಸಾತ हा तिक मायेन मिगेल मायेन हांव तिका मोहन करता ती नमगुनी येता तू सांगती का दाल तितले वेगळी येऊ का काही तुवें श्रीनिवास हांतलार पडला उठोचे वरकेन दत्तना ताका म्हण सांग येत ती म्हणून म्हणल श्रीनिवास जायत म्हण आयलो सूर्यान येऊन तशी केलं काही रडलं काही लक्ष्मी आयली काही लक्ष्मीन सांत्वन केलं काही कसला रडत असतो म्हणून म्हणले काही पळय श्रीनिवासा हुशार ना सिरियस असतो तू दाल तितली वेगळी येऊ का म्हणता गेला अपेक्षा म्हणून म्हणले तर क्षणाची लक्ष्मी रथावैर बैसून घेऊन सूर्या लोटू आयली काही हंगा कोल्हापुरा गेलेले आता श्रीनिवासान आपोसून घेतलं हंगा आईल नंतर श्रीनिवासान सांगितलं मग कसं नाही हुशार ना म्हणून सांगा म्हणून ताक समजावून लक्ष्मी लेद्रा नटन कोरका श्रीनिवासान हाण कसन केलं काही जगाम दर्शनापेक्षी ह्यशक्त इव सम्मुखम कसने शक्ती नतील म्हणके नटन केलं काही श्रीनिवासान ती गेली यद्रा चमकून वत म्हणून सीधा हांतलार बैसेल उठून चमकून गेले म्हटलं ती कळता ओ आराम स्व धावका म्हण आपोसून घेतला हाण म्हणून तका श्रीनिवासान कसन केलं म्हणून म्हणाली ब्रह्माकने रुद्र आपेल काही आपण म्हण काही भुजे भुजंग भूषस्य वामम संस्थाप्य वै भुजम कसने अशक्त जाल्लेल्यांका तांगेले दोन हात आमगेले खांद्यार घालून घेऊन आपण व्हरताचे आमी हेका तो दोन्ही हात तांगे दोग जनाला खांदा वेर घालून घेऊन ताकू कोण व्हरताच तशी हाण ब्रह्माकने रुद्र आपेल काही श्रीनिवासान तांगेल दोग जनाला खांद्यार हात घालून घेऊन अशक्त इव कसने शक्ती नातील म्हणके नटन करून होगूर चमकून येतच काही लक्ष्मी येद्राक लक्ष्मी कोळका म्हणू मग कसने शक्ती ना म्हणून कोळका म्हणू लक्ष्मीक पळोवंक घेऊन दुःख जाले वेदन जाले रमालिंगन मात्रेण पुष्पांगो विष्टरश्रवाहा लक्ष्मी आणि परमात्म त्या क्षणाक पळोवंक घेऊन परस्पर आलिंगन करून घेताची खंयची क्षणाक लक्ष्मीन आलिंगन करून घेतले तदा रमालिंगन मात्रेण पुष्टांगो पुष्टी आयली काही ताका एक तराची शक्ती ऊर्जा आयल्या श्रीनिवासाक आता ऍक्टिव्ह जालो हा आणि मिगेल ताप पुरा गेल्ले म्हणून म्हणाले काही लक्ष्मीन आयले नंतर हा आणि जाल्यार मज्जन करूया आणि मुखार स्नान पुरा करूया म्हणून घेऊन पुरा स्नानाक आणि पुरा सिद्धता जाले हंगा माम मोहयती गोविंद ती म्हणता लक्ष्मी पळय म्हाका जाल्यार मोहन केलं तुवें तुका हुशार ना म्हणून म्हणलें हांव नमगून आयली मो हांव पळय मिगेल बुद्धी कसने जालेले की मिगेल बुद्धी भ्रष्ट जाले तुगेले मोह है तुगेले माय है म्हणून म्हणता त्वया रमावतारे तू कथितं स्मर भामिनी वेदवत्या विवाहस्य संप्राप्तः काल एष वै लक्ष्मी म्हणता जाय तर म्हाका इतलं पुन्हा नाटक करून आपोसून घेतलें कसले आपोसून घेतलें पळय तुची उडगास करून घे तू सीता दावन आयिल तेदना हांव राम दावन आसिल तेदना तुची सांगिले वेदवतीक वारडीक करून घेया म्हणून म्हणलेलें तेदन हांव कसं म्हणलेलें आत्ता रामावतार ह्या युगांत हांव एकपत्नी व्रतस्थ हांव आत्ता लग्न करून घेना मुखार द्वापरांत म्हाका नियम ना तेदन लग्न करून घेता म्हणून म्हणलेलें अग्निपरीक्षा दत्त म्हणतना सीत एकली येना अग्निदेव सीते ओटू वेदवती कोरकेन हांड रापकार येता तेदन राम निमगीता ही कोण सीतेक म्हण ही अनेकले कोण तुगेले म्हणके अस्मू म्हण निमगीता सीत म्हणता पळय ही वेदवती रावणान अपहरण केलेली हिक्का मिगेल बदला हीण पुरा कष्ट अनुभवसिले त्या कारणान तुम्ही हिक स्वीकार करा म्हणून सीत म्हणता राम म्हणता आत्म करना हांव मुखार करता म्हणून म्हणता आत्ता त्या लक्ष्मी कुडगास करून दितस श्रीनिवास पळय आत्ता तिची वेदवती पद्मावती जावन आयल्या आत्ता हांव विवाह करून घेऊ का म्हणून संकल्प केला ताका तुका आपेसील हावें म्हणून म्हणता अशी मुखार विवाहाचे कार्यक्रम वैशाख शुक्ल सप्तमी दिवसाक हे अभ्यंग स्नानानी पुरा जावका दशमीक भारडीक सप्तमी दिवसाक हे पुरा अभ्यंग स्नाना सिद्धता आणि पुरा जाल्ला पुण्याह वाचन कोरका म्हणून घेऊन वसिष्ठ महर्षींकनी पुरा आपेला वसिष्ठ महर्षी तांणी पुण्यावाचन एक पुरा सिद्धता केला ताजी किना पुढे स्नान करून येऊ का तैलाभ्यंग कोरका कोण आहे म्हणून म्हळ्यार कोणे कोणे येऊन घेऊन त्याला लावच्या ना काही आम्ही तैलाभ्यंग करून घेत म्हणताना अक्षता विप्रहस्तेन शास्त्र सांगता अक्षत घेताना कोणाला हाता घेऊ का ब्राह्मणाला हातान अक्षत घेऊ का स्वाम्याला हातान अक्षत घेऊ का आम्ही काण घेऊन आमक अधिकार असं म्हणून घेऊन कोणाला मात्र अक्षत घालच्या ना काय
कित्या म्हणारी वेदाध्ययन कोण कोर नसताची तांनी अभिमंत्रण केलेलं त्या अक्षत तांनी घालका एकही महात्मान संतान पीठाधिपतीन घाली आहेत ब्राह्मणान घाली आहेत अक्षत आम्ही केदनाही वचून घेऊन हा मंत्रक्षत दिला म्हणून कोणाला मातेवर मग मंत्रक्षत घालची नाही अक्षता हा विप्रहस्तेन जावण कोणाला हातान कोरका कोणाला जावण कोरका म्हणे मात्र हस्तेन भोजनम अवसुले जावण जेव का काही पळया खै खै काही जेवच्या ना काही कित्या म्हणा रे खै खै आम्ही जेवल्या कसं जाता म्हणा आमगे बुद्धी भ्रष्ट जात केलो पंथा उपाय नातील त्यानं अडना दलरी मातृहस्तेन भोजनम म्हणून शास्त्र कसले सांगतं म्हणा आवसून कोरून प्रीतीन कोरून चरडू वाढलेलं कसं नसता तांगेल बुद्धी केदनाही शुद्ध असता बुद्धी भ्रमण दायना भायरी आम्ही खैकीची तांनी नाना तऱ्हाचे अवाच्य शब्द उल्लोन कसकी करताची रांदप केले आम्ही खाल्ले म्हणून दला रे आमगेल बुद्धी भ्रष्ट जाता साध्यता चढ असता दात्ता म्हणून येऊन नाही साध्यता चढ असता आवसून केले केदनाय त्या बुद्धी भ्रष्ट जावच्या साध्य ना तिथली प्रीती री मिगेल पुत्ता क म्हणून येऊन ती मिगेल धुवे क म्हणून कोरण वाढता त्या आम्ही खाऊ का काय मात्र हस्तेन भोजनम दानम दद्यात स्वहस्तेन दान दित म्हणताना आमगेले हातान देऊ का काय आमगेले हातान दिवच म्हणा रे विंगड्याला दुड्ड काण आमगेला हातान दिवच म्हणत तशी नाही आमगेले दुड्ड आम्ही काण आम्ही दान कोरका विंगड्याला दुड्ड आम्ही दान कोरच्यान तो महत्वाशी नाही आमगेले आम्ही संपादन केलेलं दुड्ड आम्ही दान कोरका काय दानम स्वहस्तेन नारी हस्तेन मर्दनम तैलाभ्यंग कोण कोरका म्हणजे स्त्रियान कोरका काही पळय वारडीक दल नंतर बाईलेनं एक पंत तैलाभ्यंग कोरका काही कडेर ताण कोरून घेवेत वारडीके पशी फूड भयण्यान तैलाभ्यंग कोरका आता कायची कसं नाही स्नान कोरोचे असल्या रे पुरा तैलाभ्यंग नंतर भयण्याला हाताने एक दोन्ही तांबी उद्दा घाले ताची म्हणताना तैल अभ्यंग कोरका सुरवेर कोणे भयण्यान भारडिके पशी फूडी झालं भारडिके नंतर झाला रे बाईलेने एक पण तैलाभ्यंग कोरका काय कडेर स्नान आता लक्ष्मी असं श्रीनिवास म्हणता लक्ष्मीने येऊन कोरका म्हणता गेला अपेक्षा तो म्हणत काय पळया माक कोणे ना विदितम हृदयन देव तव वेंकटवल्लभ कोणे नामो मग तैलाभ्यंग कोरच्या का कसन कोरच्या म्हणून बेजारलं काही लक्ष्मीन म्हणले काही हा वाईली ताजी कतीर नव्हे विदितम हृदयम देव तुम गेला अंतरंग कसन म्हणून मग कळलाय म्हणून ती येता तैलाभ्यंग कोण घेऊन ती तैलाभ्यंग पुरा करता हेकडे पार्वती सरस्वती भारती देवी पुराजन आयले त्यांनी पुराजन एक एक लहान एक एक पदार्थ दित्तसाची श्रीनिवासाक रत्नसिंहासनावर बसकारायला काही तैलाभ्यंग केला पूरा पदार्थाने पूरा लेपन करून घेऊन आपाद मौलीपर्यंतम साकृत्वा उद्वर्तनम हरे हे आम्ही शतकलशनी पुरा करत म्हणत द्यावा का पुरा उद्वर्तन करताची तशीची हक्का आपाद मौलीपर्यंत उद्वर्तन केलंय आणि स्नानाक मात्र सिद्धता दाव का वसिष्ठ महर्षीला आज्ञा घेता परमात्मा श्रीनिवासो मुखार हाव स्नान कोरियत्वे म्हणून आज्ञा घेता वसिष्ठ महर्षी आज्ञा दित्ताची तदा ददौ ब्रह्मपत्नी सावित्री वस्त्रमुत्तमम ब्रह्माल बायला तीन येऊन एक वस्त्र दिले काही स्नान झाले पार्वती धूपमादाय ददो लक्षीकरांबुजे स्नान झाल्यानंतर श्रीनिवासाला दिग केस त्या दिग केस सुक्कानं वेगी पुण्यावाचने मुखार कार्य आणि पुरा बोसका ताणे आत्ता जाल्या आमगेले पुरा हेअर ड्रायर असं वेगी नाव नाही तक्षण त्या हेअर ड्रायर 5 मिनिट भितर सुकून होता तेदन कसं नाही पळया पार्वतीन हाणू धूपमादाय धूप इंगाळाने पुरा घालून धूप हाण दिली काही त्या धूप दिग केस आदवरून घेतलं वेगी सुकता म्हणून त्या कालाची हेअर ड्रायर आहे धूप हाण दिले रती शच्यौ चामरेच्या वीजयंत्यौ चंद्रसन्निभे एक चामर घेऊन बसले काही एकले छत्र घेऊन बसले पुरा वारी घालच्या कने पुरा घालतसाशी श्रीनिवास पुरा पीतांबर वस्त्र धारण केलं काही मुकारे पुण्यावाचन इत्यादी कोरका पीतांबर वस्त्र धारण करून घेऊन पुण्यावाचनादी कार्य झाले कुलदेवता प्रतिष्ठापन कोरका नांदी दबरका नांदी दबरत म्हणतो ना म्हणले काही वसिष्ठ महर्षीन तुगेल कुलदेव कोण म्हणून म्हणले काही श्रीनिवासान म्हणलंय वसिष्ठ मम कल्याणी कुलदेवी शमी स्मृता शमी वृक्ष शमी त्याची मी गेल कुलदेव म्हणलं काय खंचान हाडची मारा या शमी आता त्या हाण प्रतिष्ठ कोरका खंचान हाडचे पुरा जन धावले काही थै काही व्यंकटाच्या लान थै काही एक रूख मिळेल शमी वृक्षाचे एक शाखा हाण घेऊन दवरली काही थै पुरा आवाहन केले क्वचास्तीच्या द्रुमश्रेष्ठ इत्युक्ते अगस्त्य ऊचिवान शमी पापम शमयमे शमी शत्रुविनाशिनी अर्जुनस्य धनुर्धात्री रामस्य प्रियदर्शिनी त्या कालांतू अर्जुनस्य धनुर्धात्री अर्जुनान थई धनुष दवरन चमकल शमी वृक्षाक आज दलरी आम्ही त्या श्लोक म्हणूच तसल शमी वृक्ष मी गेल कुलदेवता म्हणून म्हणता कुलदेवता पूज केल्या पूज करून झाल्यानंतर खै दवरची है प्रतिष्ठापन कोरका नांदीपुरा आमगेले घरांत दवरन आम्ही बत्ताची प्रतिष्ठापन केल्यावर वाटना त्या नांदी दवरन दावते विसर्जन दावते प्रतिनिधी ताक एक आरती दाखव का ताक कोणे दाय नव्हे कसन कोरचे श्रीनिवासान आलोचन केले कुलदेवता प्रतिष्ठापन खै कोरया म्हणून म्हणारे आत्ता ताक वराहा लोडगा असायला वराह असेल नव्हते खंचे वराहान जाग दिलेल्या
त्या वराहाला उडगा असायला वराहा कशी येदोळी इन्व्हिटेशन दिनी आमंत्रण दिनी आत्ता तक आमंत्रण दिवचे एक नेवानार वचा आमंत्रण दिवच्या चमकलो आईल काही वराहाला की विधैव अद्यैव नियुंक्षे त्वाम सेनाम ते चतुरंगिणीम पुरा तागेल सैन्य पुरा घेऊन आयलो आणि वराहाक म्हणली काही पळाय हाव हंगा तुका विवाहाक आप्य निसिले आत्ता तू विवाहाक येऊ का पद्मावतीक देऊन वारडीक करत असाची नारायणपुरांत वारडीक वराहान म्हणले काही ममस्थाने महाराज बकुलाम विद्धी मे सुखीम पळाय मक येऊच्या दायना मक मस्त कार्याचे ओत्तड असा जाल्यार मिगेल बदला हाव पेटोवन दिलेली बकुला देवी आसना माय ती आसा हाव आसील म्हणके म्हण लॅक म्हण म्हणाल श्रीनिवासाका त्याची धावक आसील की म्हण वराहा नाईल मंडला हंग नित्याक ना कुलदेवता प्रतिष्ठे आरती करतल कोण नैवेद्य करतल कोण श्रीनिवास म्हणाल काय हो वैव तू या नावे नाका तसला हाव कुलदेवी प्रतिष्ठांच करिष्ये शरणे तवा तसला हाव कुलदेवाल प्रतिष्ठा हंगा तुगेल पायमुणा कोरून वत्ता डैली तक एक आरती गुंडोन सोडी म्हण म्हणाल काय ताण आमंत्रण दिलेलं आहे निमंत्रण नाही आमंत्रण म्हळ्यार कसं नाही म्हळ्यार रे आता आमी परत आमंत्रण म्हण बरं येताच संस्कृतांत आमंत्रण म्हळ्यार रे येवच्या इच्छा असल्यार ये यानातल्यार नाका म्हण यानातल्यारी बरें म्हणून तुमकां पुरसोत आसल्यार इच्छा आसल्यार ये यानातल्यार नाका म्हण निमंत्रण म्हळ्यार आग्रहपूर्वक ना तुम्ही येवकाची येवन आमकां अनुग्रह करकाची म्हणून निमंत्रण आता आमी सामान्य त्या निमंत्रण म्हळ्यार अर्थान तो आमंत्रण म्हणून शब्द बरयताचे असो आमकां आमच्या आप्येतना आग्रह आसता जाल्यार केलो अर्थ गोत्तसिला ना तशी शब्द प्रयोग करचे ना काय आमंत्रण म्हळ्यार तुमकां येवच्या इच्छा असल्या ये या नाका नाका श्रीनिवासान अशी केलेलें वराहाक कितें म्हळ्यार ताका तागेले कुलदेवा प्रतिश्ठ करून थंय पूज करप आशिल्लें आनी तूं कुलदेवा प्रतिश्ठ केलें आनी हे कडेन आयले विधे अद्यैव नियुंक्षे त्वाम सेनाम ते चतुरंगिणीम श्रीनिवासान ब्रह्मा म्हणली काय पळय पुरा सेना आनी पुरा तयार करी वचका आमी वेळ करचे ना शीघ्रम गंतुम चतुर्वक्त्र नारायणपुरम प्रती नारायणपुरा वचका म्हण घेवन पुरा जना आज्ञ केले ब्रह्मान म्हणली काय पळय पुण्या वाचन जालें कुलदेवता प्रतिश्ठ जाले हे पुरा जाले नंतर उपवासार वचवे आमी पुरा जनान इतलो पुरा कार्यक्रम करून घेवन जेवण ना फळार ना म्हण जाल्यार कोणेय यानाची ताकाची जेवण करूंक येवन आमी भायर सरया पुरा जनाक म्हण म्हणले काय नोपवासेन गोविंद गंतव्यमिति मे मतिः कोणाक उपवासार वच्चे ना जायत पुरा हज्जी तयार करी म्हण म्हणले काय श्रीनिवासान जाल्यार श्रीनिवासाक पुरा जेवणा व्यवस्था करच्याक श्रीनिवास म्हणता ब्रह्माका मुनयः क्षुदिताः सर्वे बालवृद्धादयस्तथा पळय पुरा जना पोट्टा बुकेर आसाची जाल्यार तितले बेगीच जेवणा व्यवस्था जावं का म्हण म्हणले तक्षण श्रीनिवास म्हणता वचनानि महारहाणि तव पुत्र पितामह वर्षाणाम अयुतं तात गतं मे कानने गिरौ मिगल अवस्था कसन म्हण गोतनावे तुका म्हण म्हणता श्रीनिवास ब्रह्माक हाव एकलोच हांगा आयिल्लो दरिद्र हाव भूलोका येवन 10,000 वर्ष कसने नाशी हाव बसला हुत्तान तूं म्हाका दूध जाल्यार हिची तुवच गायच्या रुपार येवन दूध घालेल म्हाका कसने काम ना दारिद्र्य दुड्ड खंय आसा मी गेल्या इतलं जना जेवणा त्यावेळी पुरा जन ऋषी वरेण्य पुरा 1000 घटले नायले ब्रह्मादि देवता वृंद आसा हांगा पुरा जेवणा व्यवस्था करचे मी गेल्या कसने ना म्हण म्हणाले काही संपाद्याः सर्वसंभाराः रुद्रान येवन म्हणले काही कसले चिंती करतो तू पळय विवाह आसता म्हणतना येन केनापि प्रकारेण आम्ही ऋण तरी घेऊन पुरा व्यवस्था कर का म्हण म्हणता ऋण घ्या म्हण म्हणा काही रुद्र कोण आस म्हाका ऋण दिवचे का श्रीनिवास म्हणतास कोण आस म्हाका ऋण दिवचे कोवा अद्य ऋणदाता अस्ति विवाहस्याथ पुष्कलम ऋण दिवचे कोणे ना म्हणले काही चिंती करू नका कुबेर आसा हो वय कुबेर आपोन मेले ऋण दी म्हण म्हणले काही कुबेराक कुबेर म्हणता देवा हे पुरा तुगेलेच त्वदधीनम देव सर्वम जगदे तच्चराचरम चराचर जगत्य पुरा तुगेल अधीन तू स्वतंत्र हाव स्वतंत्र तू संपादन केलेलं तुगेले संपत्ताक म्हाका अध्यक्ष करून दवरला तू तितल्याची हाव तुका दिवचे म्हणून कसं नसा देव म्हणाल काही वय हाव स्वामी जाल्यार एक पंथ हांव तुका दिवन जाले नंतर ताजे स्वामित्व तुगेले तू म्हाका तर ऋण दिवं का हांव ऋण घेवं का म्हण म्हणाल काही कुबेर आले की कुबेर जायता आता पळय तू कलियुगांत आसा लोकरीत्या तू पुरा व्यवहार करता असा म्हण नंतर हांव वरके ना लोकरीत्या व्यवहार कर का हांव तुका ऋण दिवं का म्हण जाल्यार तू ऋणपत्र बरो का म्हण ऋणपत्र बरो का म्हण म्हणाल काही जायता ब्रह्माक घेतले रुद्राक घेतले आनी थंय वराहाल सन्निधानान तू ऋणपत्र बरयल काही निष्काणाम राममुद्राणाम लक्षाणि च 14 म्हाका आतां 14 लक्ष रामटंक वराह दाव का म्हण म्हणाल काही परमात्मा दिथावा तू हे ऋण परिहार करता म्हणून येऊन म्हाका बरोवन दिल्या मात्र दिता म्हण म्हणाल काही कुबेर जायता साक्षी घेतले ब्रह्माक आनी पुरा साक्षी घेवन बरयल काही
एकसाक्षी चतुर्वक्त्र द्वितीयस्तु त्रिलोचन रुद्र अनेकल साक्षी ब्रह्म एकल साक्षी अश्वत्थ वृक्षशील तै त्या एक साक्षी वराह एकल साक्षी हे पूरा जन साक्षी घेऊन पत्र बरेल काही पण 14 लक्ष राम वराह टंके आईच्या दिवसाक कुबेराल मुखांतर घेतलं असं श्रीनिवासो कलियुग पर्यंत कलियुग दावची भितर हे वापस पूरा ऋण ताण वापस देऊ का ಕೊಡತಕ್ಕದ್ದು म्हणून हे ऋणपत्र बरोवन घेऊन कुबेराक दिले घेतले 14 लक्ष रामटंक वराह घेतले घेऊन पुरा घेतले पळे आता तू कसकसन कोरका काशी ताळे कोरो कासिले मुद्दी कोरो कासिले कडे जेवणा व्यवस्थेक पुरा तांदूळ डाळी त्या दिवस दाव का शुक्ल पक्ष अष्ट सप्तमी काय पुरा तयार केले तयार करून दाल्यानंतर अग्नी कापेल काय पाकार्थम भाजनम कृष्ण नास्त्येकमपि मे हरे क्षणात भक्ष्यान्न शाखादी कुरु स्वाहा समन्वितः पण पुराजना पोट्टा बुक केला तू तुगेल बायलांक स्वाहा आणि स्वधा तांक घेऊन वेगळी रांदप करी पंचभक्ष परमान करी म्हणून म्हणे काय अग्नी येऊन म्हणता पुरा येऊन पडला दलरी पाकार्थम भाजनम कृष्ण नास्त्येकमपि हरे ಐದನ ಮಾಮೂನ್ ಮಾಡಲ್ ಕೈ ಅಗ್ನಿ तांदूलस डाळेस तरकारी पुरा हळला ಅದಲ್ಲ ಐದನ ನಾ ಕೈ ಕೊರ್ಚೆ ರಾಂದಪ म्हणून म्हणाल काही श्रीनिवास म्हणता पळे आमक पुरा दात ना पुरा भारडी के गडबीडेनी पुरा असताना पुरा तयार करून असतात मेन कसं की दाव कासिल विसरताच्या आमक ते दाव का म्हणून म्हणेल टाइमा मेळना पळया गडबीडी असताना आमक कसन दाव का कितले सोदिल्यार मेळना ते पुरा तयार करून असतात काशी ताळी विसरून येऊन असताची सोद्दिल्यार मेळना पुरा असता कसं की मेन दाव कासिले असना गडबीडीन तो श्रीनिवासू म्हणता पळया आमक दावचे अनुभव ताण सांगला मम कल्याण समये भांडम एकम न दृश्यते एक वर्केन दिसना पळा वारडीके गडबीड आईल तेदना एक वर्केन दिसना म्हणून श्रीनिवास म्हणतस असो तू चिंती करू नका हाव वर दिता तू वस स्वामी पुष्करिणी नहींतूनची तू ऐदन थई दवर घेऊन ऐदन्ना थईच अन्न घाली थई पक्व दत्त पळा थई अन्न दत्ता स्वामी पुष्करिणी नाही तो आकाश गंगा असा थई दाळीत वाय करी अनेक तीर्थ असा थई पंचभक्ष करी अनेक तीर्थांत तू थई अनेक रांदप करी म्हणून घेऊन सांगून वर देऊन ते कशी दाल्ले देवा एकळा गोत तागेल महिमा मात्र है पूरा रांदप दाल्यानंतर पूरा जन ब्राह्मण अप्पेल काही ब्राह्मण आपण सर्वं सुपक्वतां नीतं त्वत्प्रसादेन केशव आमंत्रय द्विजेंद्रांश्च सुरानपि मुनीनपि पुराजन ब्राह्मण आपण बस्कारून घेऊन पंक्तीश्च कारयामासा तारतम्यानुसारतः रुद्राक जबाबदार दिल काही पुराजन ब्राह्मणाकनी पुरा तारतम्याक अनुगुण दावून थई पात्रापात्र विचक्षण कोण पात्र कोण अपात्र गोतस रुद्राक मनोनियामक तो पुराजना तांगेल पंक्तिक तांगेल योग्यता अनुगुण दावून बस्कारेल काही रुद्रान बस्कारून दाल्यानंतर सपुत्र वचनम श्रुत्वा पुत्रमाह हसन्निव पुराजनांक पान्न घाल्यानंतर पळया श्रीनिवास कल्याणान सांगता ग्रंथांतो कशी वाडका म्हणून कशी वाढली त्यांनी पुराजनाक लवणंतु समारभ्य घृतांतम ब्रह्मवादिनाम सुरवेर मीठ वाढली काय मीठ वाण येऊन कडेर अंत्यार सीत वाण ताजवैर तूप सीतावैर अशी वाढली काही पुराजनान वाण पुरा दाल्यानंतर लवणंतु समारभ्य घृतांतम तूप वाण दाल्यानंतर पुराजनाना सत्यंतवर्तेन परिशिंचा म्हणून चित्रावतीने पुरा देऊन ब्राह्मणाना आणि कसं उद्दा घेऊन कृष्णार्पण कोरकाना कोणा अर्पण कोरचे हे पुरा चिंता येईल तै म्हणले काही अहो बल नृसिंहस्य पूजां कृत्वा निवेदय श्रीनिवासानं म्हणलेलं थई वराह असिल ताक समर्पण करा म्हणून म्हणे नरसिंहाक समर्पण करा म्हणून म्हणे अहो बिलाच नरसिंहाक आज दिलरी आमगेलंतू रमा ब्रह्मादयो देवा सनकाद्या शुकादय श्री नृसिंह प्रसादोयम सर्वे गृह्णंतु वैष्णवा नरसिंहा प्रसाद म्हणून आम्ही स्वीकार करचे काही पळया त्या पुरा म्हणतात नरसिंहाक हे प्रसाद अर्पण दावा म्हणून म्हणल्या पळया आमका व्यंकटेश महात्म्य ग्रंथ शिकवून दिता कनिष्ठ पक्ष आम्ही जावणा बैसताना पुरा वाण दाल्यानंतर देवा अर्पण कोरून घेऊन आम्ही स्वीकार कोर का म्हणून श्रीनिवासानं सांगून दिला अर्पण कोरून आम्ही पळया आम्ही मीठ वाणू कोसंबरी वाण घेऊन उपकर वाडचे भितर कोसंबरी खाल दावन असता उपकर वाण घेऊन रांदई वाडचे भितर उपकर खाल दावन असता रांदई वाण घेऊन सीत वाडचे भितर रांदई खाल दावन असता सीत वाढलेलं त्यातून वैच कसाने असाना मीठ दलरी असाना कृष्णार्पण आम्ही ते कृष्णार्पण भटमामान सांगची की ना पुढ्या का आम्ही पोट्टांत वैश्वानर अग्नी कशी भितर असतं देव पुढ्या का आम्ही अर्पण करून दावन असताच खै तीर्थ ना कनिष्ठ पक्ष आम्ही सीत वाढतही राखी येतात इतलं वेळ राखील आमके एक सीत वा आम कसं नाही मला राखून खेद्दन एक पंता तोंडा वेल्ल्यार मग पूर दावन असता पान घाल तक्षण आम्ही तोंडावरचेच आम्ही सीत येऊपर्यंत आम्ही राखनाची तितलं वेळ आम्ही राखून असताची सीत येऊपर्यंत कृष्णार्पण म्हणून चित आमक राखच्या कितलं होडस म्हण नाकवे तितलं वेळ आम्ही तडसून घेतलेला त्याला आम्ही राखनाची एकलाल पन्ना असेल अनेकलाल पन्ना घालून घेऊन हे पुरा असल आचार
आयच्या दिवसाक व्यापक जावन चलतस आमकां उच्छिष्टाचे कल्पना खंयची उच्छिष्ट जाता खंयची लेप जाता हें आमकां कल्पना ना. हे ग्रंथांतू वाडका कशी अर्पण करून घेवन आमी स्विकार करता म्हळ्यार आमकां अंश कळटा. कित्याक म्हळ्यार केदन तुमी तें अर्पण करताची तेदन अन्न शुद्ध जाता. खंय वचून खाया तुमी, खंय वचून बैसील तेदना अन्न वाडल्या नंतर देवा हें तुका अर्पण म्हणून मनान आमी चिंतन केल्यार पुरो अन्न शुद्ध जाता. कितले अशुद्धी असल्यार वरकेन अन्नान तो अन्न शुद्ध जाता. आमी त्या वाडली तक्षण खाल्ल्यार त्या अशुद्धी आमगेल्या भितर वरकेन येता. अन्न शुद्ध जावचे खातीर आमी तें परमात्मा समर्पण करून आमी स्विकार करता. तें आमकां हे ग्रंथ शिकोवन दिता. अशी नरसिंहाक समर्पण केलें. तांबूलम दक्षिणां चैव प्रददौ भगवान हरिः. पुरा जाले नंतर तांबूल दिवका ब्राह्मणांक. तांबूल वरकेन दिवन पुरा दक्षिण वरकेन दिले. खंय पळया श्रीनिवासान ब्राह्मणांक कशी ऋण घेतिले. ऋण घेतिले ಅಂತ पुरा जन दक्षिण दिले. दक्षिण दिवन त्या दिवसू पुरा जन थंय राबले. वैशाख शुक्ल सप्तमी रात्री पुरा जन निद्दले. सकाळी पुढे श्रीनिवासान ब्रह्माक आपेल काही वेगी आपय ब्रह्मा गरुडाक आपोवन सांगले काही पळय ब्रह्माक आपय वेगी म्हणून घेवन. ब्रह्म निद्दला. ब्रह्माक वेगवेगळी आपय कसल्या का आपय तो सांगता ब्रह्माक आपेल काही. ब्रह्मा म्हणले काही देवाना श्रीनिवासान कसले विलंब करता साची वेगी बाय सोर्या नारायणपुरा वच का आजी अष्टमी म्हणून म्हणले काही. ब्रह्मान म्हणले काही वचा कसले चिंता गेल्यार जाले होगूर गेल्यार जाले नाना नाना वेगी वच का म्हणून. कित्याक म्हळ्यार देवाक कसन म्हणान श्रीनिवासाक आनी थोडे कसने वेळ केले म्हणून जाल्यार ब्रह्मान पळय उपवास वच्चे नाक कोणे पुरा जन फळार कोरून पेटवया म्हणून म्हळ्यार हागेला ದುಡ್ಡು ना हंग श्रीनिवासाले 14 ಲಕ್ಷ ವರಾಹಟಂಕ ಗೆತ್ತಿಲ್ ಪುರಾ ಖಾಲ್ದಾವ್ गेला. 14 ಲಕ್ಷ ವರಾಹಟಂಕೆ ಖಾಲಿದಲ್ಲ ಹಾಗೆಲ್ಲ ದುಡ್ಡು ना श्रीनिवासाले तका वेगी वचा म्हणून म्हणले काही. अंतू श्रीनिवासान म्हणले ब्रह्माक. ब्रह्मान पुरा तयार केले. शुक्ल अष्टमी वैशाख शुक्ल अष्टमीक थंच्यान पुरा जन बाय सरले. पुरा वारी वाद्य घोष समेत बाय सरले. शेषाचलम समारभ्य नारायण पुरावधी तिलमात्रावकाशस्तु मार्गमध्येन दृश्यते. इतल जन सम्मर्द इतल आसिल की म्हणारी एक तीळ पोरच्या वरकेन जागना तितले जन काय तितले जन आयले मेरवणीक श्रीनिवासाला कल्याण म्हणून घेवन सांगचे तात्पर्य तितले जन आशिले तितले सम्मर्द आशिले. मुखार हानी पुरा जन वत्तसाची प्राप्तम गरुडमारूढम कृष्णद्वैपायनात्मजः. मध्य शुकाल आश्रम शुक महर्षीला आश्रम थंय येवन ताका आपोवन व्हरका. श्रीनिवास आयले काही शुक महर्षीला आश्रमा येवन पावलो. बकुलादेवी आसा श्रीनिवासाले आगमन जाल तक्षण आनंदार स्वागत करून घेता. प्राप्तम गरुडमारूढम कृष्णद्वैपायनात्मजः निष्किंचनोहम गोविंद निष्किंचन जनप्रिय त्वयि भुक्ते जगद्भुक्तम. शुकाचार्यान निवेदन केले काही प्रार्थना केले काही श्रीनिवासा तू आयच्या दिवसा मिगेल हे सान पर्णकुटीरा आयिल्ले मिगेल भाग्य तू हत्ता हंगा जेवण कोरून वच का म्हणून म्हणले काही शुकाचार्यान श्रीनिवासाक. श्रीनिवासान म्हणले पळय तू कंद फलमूल पुरा स्वीकार करून आशिलो तुका कसने ना तू विरागी आणि आमकां खंय तू जेवणा घालता. श्रीनिवासान मनांत कसं नाही म्हणून म्हळ्यार तागे लोटू मस्त जन आयले ब्राह्मणांनी पुरा आयले तांकां पुरा जेवणा घालतस हो म्हणून शुकाचार्य लेखतस म्हणून श्रीनिवासान लेखला. शुकाचार्यान म्हणले काही पळय तांकां पुरा जेवणा ना तुका मात्र घालता म्हणून म्हणले काही तुका मात्र तांणी पुरा थंय राखून बैसो तांकां पुरा घालची तितलें ना जाल्यार तू आयला तुका हांव जेवणा घालता म्हणून म्हणले काही. नाका नाका म्हणून म्हणले काही. बकुलादेवी फोर्स करता श्रीनिवासाक पळय वदत्येवं शुके कृष्णं बकुला वाक्यमब्रवीत शृणु तद्वचनं कृष्ण त्वद्विवाहे रमापते. पळय तुगेले विवाह जावका म्हणल्यार शुकाचार्य कारण मुख्य तू ना म्हणून म्हणू का तो कसन घालता प्रितीन कसन दिता ते तू स्वीकार करी जेवण करी कर ना म्हणून म्हणू का म्हणून म्हणता जायता म्हणून म्हणता श्रीनिवासो जाय तुगेले कसन आसा तें म्हाका दी म्हणून म्हणता. शुकाचार्य त्या कालाक स्नान करून येवन कसने ना कंद फलमूल दिवचे म्हणून आलोचन केलेले पंचभक्ष्य परमान्न करून घेऊन श्रीनिवासाक वाढले काही पळया. श्रीनिवासाला जेवण जाले श्रीनिवासाक तांबूल वरकेन दिले हांग भायर पुरा जन राखून राबले. ब्राह्मणांक तांकां सकाळी कसने फळार ना तशी आपोवन हाडला. मध्य खंय जातले मुखारी म्हणून आपोवन हाडला. तांकां पुरा पोट्टा बूक केला. तांकां कळले शुकाचार्यान श्रीनिवासाक आपोवन मात्र पळया आमी कसने म्हळ्यार होरेताक विशेष उपचार करताचे. तो होरेत ताका ताका होरेत म्हणचे त्या दिवस वारडीक लाग गेल तेदन मात्र उपचार करचे ताद नंतर ताका कोणे निमगिनाची ताजे फूड जाल्यार कोणे निमगिनाची. त्या दिवस ते एक 3-4 दिवस ताका पुरा जणांनी येवन ताका उपचार करचे. घडघडेक उद्दा दायवे खाण दायवे ह्या दायवे म्हणून शुकाचार्यान उपचार केलेले श्रीनिवासा मात्र विंगडांक कोणाक निमगिनाची कोणे निमगिनाची. हांगा तशी ब्राह्मणांकनी पुरा कोप आयले. श्रीनिवासा मात्र उपचार करता आमकां पोट्टा बूक जेवण केल्यार आमकां जेवण ना कसं ना म्हणून
श्रीनिवासा कळली ते पुराजनाला हृदगत कळले श्रीनिवास आईल काही म्हणले काही श्रीनिवासान बाहेर येऊन हांकाने पुरा त्या मन आणतो विकार झाला श्रीनिवास एकलो जेवून आईल मो म्हण घेऊन आमक पुरा कसं नाही घालली म्हणून श्रीनिवासान बाहेर आईल तक्षण पूत्कारम कृतवान कृष्ण सर्वेषां तृप्ती हेतवे एक पंता म्हण धेंक काढले काही श्रीनिवासान तांनी केदन खंची क्षणाक श्रीनिवासान धेंक काढल्या पुराजन ऋषींक ब्राह्मणांक आईल पुराजना पोट भरून गेलं काही पळया पोट भरून गेलं ह्या दुर्वासाला काणी झाले दुर्वास आईल्या पळया जेवणाक म्हण हंगा अक्षय पात्र खाली जाऊन गेला द्रौपदीन जेवूपर्यंत मात्र दित्त ते अक्षय तिगेल जेवण झाल्यानंतर कसन्ना कृष्णान कशी एक पत्र स्वीकार करून घेऊन अवगाहन कोरून वैर येऊत म्हणतात दुर्वासांक पुरा पोट भरून गेलाय तशी श्रीनिवासान एक धेंक काढलेला का पुरा जना पोट भरून गेलाय आणि कोणी जेवण करताच वे म्हणून म्हणेल काही श्रीनिवास तयार असा नाका श्रीनिवासा पुराजना पोट भरला नाका म्हणून म्हणेल काही पुराजना त्या दिवस थई राबले त्यांनी शुकाश्रम आणतो अष्टमी वैशाख शुद्ध अष्टमी रात्री थई राबल्या नवमी जाल्ले श्रीनिवासं जगद्योनिं सच्चिदानंद विग्रहं दृष्ट्वा संतुष्ट मनसा सा रथादवरुह्य च अशी थई राबून घेऊन नेक्स्ट डे थंच्यान पुरा जन बायसरले मेरवणीगेर बायसरले आकाशराय हेकडे श्रीनिवासाला आगमनाची प्रतीक्षा करत असा तो पद्मावती समेत धरणीदेवी समेत तांगेल पुरोहित बृहस्पत्याचार्यांक घेऊन चंद्र आईला सूर्यास्त जाऊन चंद्र आईला त्या दिवस हाणे श्रीनिवासाला आगमन दत्त म्हणताना भायरीची नारायणपुरा भायरीची आकाशरायान स्वागत केलं काही वैवाहिक जनास सर्वे उपवासपरायणा अहंच मम पुत्रश्च मम माता सुरादय हे आकाशरायान स्वागत करून घेऊन भव्य मेरवणीगा त्या नारायणपुरांत ह्या पुरा मेरवणीगे जामई दत्तल आईला म्हणल्यानंतर पुरा उपचार सत्कार कसने वैभवा कोणे पण यानाशी कोरका म्हणून ताण पुरा व्यवस्थ केला पद्मावती समेत मेरवणीग काही नारायणपुरांत पुरा मेरवणीगिन पुरा दावून येत म्हणताना रात्री झाले पुरो जाऊन गेला पुरा जनाक पोट्टा बूक केला श्रीनिवासान अप्पेल काही वैवाहिकम अहंच मम पुत्रश्च मम माता सुरादय भार्या पतिव्रता लक्ष्मी क्षुधया परिमोहिता पुराजना पोट्टा बूक केला पुराजना कसनेची जेवणा व्यवस्थ करी म्हणून म्हणले काही आकाशरायाक नाही तगल भाऊ तोंडमानराय येईल ताक जबाबदार दिलेले पुरा ताक म्हणले काही पडे पुराजना जेवणा व्यवस्थ करी म्हणून म्हणले काही तोंडमानराय म्हणता इदम शरीरम जगदीश राज्यम त्वदीयमेतद्धि मुकुंद मूर्ते तुगेले सेवेक तिर ह्या शरीर असा तिथल्या नव्हे पुरा व्यवस्थ करता म्हणून म्हणालो आणि पुराजनाक त्या कालाक रात्री पुरा जेवणा व्यवस्थ केल्या हेकडे सीमांत पूजा म्हणून कसन करताची आपण घेऊन वराक तागेल पाय धुवून ಚೆಲ್ಲಿಯಲ್ಲಿ ಆವಸ್ ಬಾಪ್ಸನ್ನು ಕೋರ್ಚಾಸ त्या पूरा आकाशरायाननी धरणी देवीनं श्रीनिवासाक कोरनु अर्घ्यपाद्यादी दिवनु उपचार कोरनु तक शुभ्र वस्त्र फाल्याक धारण कोरच्याक वस्त्र भारडीकेक कसन वस्त्र धारण कोरका त्या पूरा दिवून घेऊन त्या दिवस दाल्ले नमया भोजनम कार्यम लक्ष्याच परमेष्ठिना वैशाख शुद्ध दशमी भारडीके दिवसो पळया श्रीनिवासाला कारुण्य कितल्या म्हणून म्हणरी तो आपण म्हणत काही तोंडमानाक पळ्या आयच्या दिवसाक गोधुळी मुहूर्त रात्री वेळस मुहूर्त त्या मुहूर्ताक विवाह दात्ता म्हणताना पाणीग्रहण कन्यादान दात्त म्हणताना पुराजनान उपवास आशे नाका उपवास कोणा आमगेले वर पक्षांत एक 5 जणांना उपवास असल्या पुरा कन्या पक्षांत एक 5 जणांना उपवास असल्या पुरा आणि पुराजनान उपवास करचे नाका पुराजना जेवणा व्यवस्था करा भोजनम ऋषिमुख्यानाम कर्तव्यम पूर्वमेव ही जायत म्हणून पुराजनाक जेवणा व्यवस्था केले सायंकाल जाले गोधोळी मुहूर्त आयले त्या कालाक मधुपर्क म्हण करताची त्या वराक आपण हाण घेऊन पुरा अर्घ्यपाद्य देऊन मधुपर्क केले त्यानंतर कन्या दानाकिना पुढे मुहूर्त निरीक्षण म्हणून जाता त्या मुहूर्त निरीक्षण करताची परस्पर श्रीनिवासाले आणि पद्मावतीले गोत्र सांगून घेऊन खंची गोत्र ಅಂತ ಇಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ವಸಿಷ್ಠ ಗೋತ್ರ ಅಂತ ಇಲ್ಲೋ तो ययातिले प्रपौत्रु शूरसेनाले पौत्रु वसुदेवाल पुत्रु असल श्रीनिवासाक वसिष्ठ गोत्र ಅಂತ ಇಲ್ಲಿ श्रीनिवासाक आम्ही पद्मावतीक दिवून लग्न करताची म्हणून घेऊन पद्मावती अत्रि गोत्राची सुवीराले प्रपौत्री सुधर्माल पौत्री आकाशरायाल पुत्री म्हणून ह्या पुरा मुहूर्त निरीक्षण झाल्यानंतर कंकण बंधन कोरून घेऊन कन्यादान करताची कन्यादान कोरून घेऊन कन्या स्वीकार करता श्रीनिवासू त्या पद्मावतीक त्या वैभव वर्णन कोरचे असाध्य म्हणून म्हणताची तसल वैभव श्रीनिवासू स्वीकार कोरून झाल्यानंतर त्या पद्मावतीक कन्यादान कोरून दिले कंकण बंधन केले मुकारी विवाहाचे होम आणि पुरा सांग दावून संपन्न जाता अशी अंत्यारी पुरा लग्न झाल्यानंतर चेल्ली एक ओपसून दिवचे कार्यक्रम म्हणून ओपसून देऊ का बामणात इतले वसो
हाव मिगेल धुवेक कशी लालन पालन केला आणि मुखार तू तशीच मिगेल धुवेक लालन पालन कोर का पळोवंक घेऊ का म्हणून घेऊन त्या दृष्टीरी धुवेक ओपसून दिवचे कार्यक्रम ओपसून दित म्हणतना सहज आकाशरायाक ಚೆಲ್ಲೆಲ್ ಆವಸ್ ಬಾಪ್ಸೂಕ ರಣ್ಯ ಎತ್ತ ಆಕಾಶರಾಯು ರಳ್ಳು ಕೈ ಧರಣಿ ದೇವಿ ರಳ್ಳಿ ರುರೋದ ದೀನ ವದನಃ ಪುತ್ರಿ ಮಾಲಿಂಗ್ಯ ಭೂಪತಿ धुवेक पोटोंग घेऊन रडता आणि मुखारी तुगेल बामणातय सुखारी संसार करून घेऊन आसा तुक्कानी आमक पोळोच्या दायना भाग्य अपरूपे एक पंत मेळता असो म्हण तोवर केन रडलो आवस रडली हे कಡೆ वसुदाना कोणास भाऊ तಕ್ಕದಲ್ಲಿ रण्य आयले काय इतलं पुरा जनान रडतं म्हणताना श्रीनिवासवर केन रडलं काय तकवर केन रण्य आयले काय श्रीनिवासाक कोणकी म्हणलं काय ए श्रीनिवासा रोडचे तू नाही तान्नी रोड का ಚೆಲ್ಲೆकार तान्नी रोड का म्हण पळे रोडचे केलो पण ते पण संप्रदायसी म्हणलेक ताज केलो जन सहज केलो पण कसं जात म्हणा रे आमगेला ते कस संप्रदाय केलो पण कशी म्हणा रे त्या पळोवन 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 ह्याची एक संप्रदाय म्हणलेक ताच आम्ही श्राद्ध करत म्हणताना फुडल्या एकलो श्राद्ध करत म्हणताना भटमामा म्हणले काय भटमाम श्राद्धाक तो आयला भटमाम आयला श्राद्ध करोचेक तो म्हणलं काय भटमाम थोडे वेळ वच्चो कडेर सूर कोरया श्राद्ध कसले का नाही म्हाका आजी हा माज्जर सोद्दीत आशिल्लो माज्जर हाण घेवन म्हाका बांदून घालच्या दायनी ते माज्जर मेळ्ळे तक्षण श्राद्ध सूर कोरया माज्जराक आनी श्राद्धा कसन रे संबंध नाही मिगेल आज्जान केन्नाय श्राद्ध करता म्हणताना माज्जर बांदून घालचे आशिल्ले माज्जर बांदून घालचे आशिल्ले ताकाची हांव माज्जर सोदूंक त्या काला कसन जात आशिल्लें म्हळ्यार माज्जर पुरा थंय थंय भोंवता आशिल्ले श्राद्ध करता म्हणताना माज्जरान खंयची तोंड घाल्लें थंय गेल्यार अपवित्र जाता म्हणून त्या आज्जान माज्जर बांदूंक घालचे आशिल्ले उपद्रव दीत हाण कसन लेखली त्या पळोवन पळोवन श्राद्ध करता म्हणताना माजरा बांधून घालका म्हण ते एक संप्रदाय गंगा स्नानाक म्हणून एकड गेलो गंगा स्नान कोरका म्हण तागेले कमंडलू लायक तांब्याचे ताण स्नानावत म्हणताना कसन केलें थंय रेवे राशी आशिल्ले थंय दवरले ते रेवे राशी कोणे उकोळून गेले म्हण जाल्यार हाण स्नानावत म्हणताना ते कमंडलू हाण कसन केलें म्हण म्हळ्यार कोणाक कोळची नाका ते म्हणून घेवन ते रेवे राशी म्हणा दवरले आनी लिंगाकारार रेम अशी बांदिल्ली खंय कोणाका कोळचे नाका म्हण कोणकी एकल्यान पळयलें ते हो गंगा स्नान करता म्हणताना कसं नाही म्हण म्हळ्यार क्रम आम्ही आमगेल कमंडल थंय दवरून घेवन रेम पुरा घालून एक लिंगसी आकार कोरून घेवन कडेर स्नाना वचका म्हण घेवन तो आयलो ताणें तशी केलें अनेकल्यान पळयलें अनेकल्यान वरकेन तशी केलें 1000 लिंग जाला हांगा गंगा न्हंयची तिरारी हो कोण फस्ट सुरवेरी हांगा लिंगाकार लिंग निर्माण करून गेल्लो हो स्नान करून येवन पळयता हाका खंयची म्हणून कन्फ्युजन हाका हांव खंय लिंग करून दवरून गेल्लो म्हण कन्फ्युजन गंगा वालुकलिंगेन नष्टम मे ताम्रभाजनम मिगेल ताम्रभाजन गेल्ले मिगेल कमंडल गेल्ले हांगेले हे मूर्खतनाचे हंतू म्हणून म्हणत तो अशी संप्रदाय रोडचे एक संप्रदाय म्हणून कोणकी एकले येवन भटमामान निमगेले भटमाम त्या ಚೆಲ್ಲೆक ओपसून दीत म्हणटा रोड चेस्तनवे म्हणून भटमामान म्हणले आम्ही पुरा वचून जाल्यानंतर तुम्ही एकले रडतं बैसाकडे रे वपसितना रोडचे संप्रदाय ना श्रीनिवास रडलं काही ताका कोणकी म्हणलें पळय हे श्रीनिवास तू रोडची नाही रे ಚೆಲ್ಲೆकारान रोडची त्या तू कसले रडतस म्हणून श्रीनिवासान म्हणलें काही ताक गोतस तो म्हणाले काही पळय म्हाका हांव रडतश कसले म्हण म्हळ्यार रे म्हाका अर्जुनाक मुगेल भयणीक सुभद्रेक दिवन वारडीक करता म्हणटा म्हाका तिगेल उडगास आयल्या ताका हांव रडतस म्हण म्हणाले काही श्रीनिवास अशी ताका वरकेन रण्य आयले आनी तूं कन्या स्वीकार करून घेवन म्हणले काही आकाशरायान तू कसले वता हांगा राब 1 महिना हांगा राब तू कशी मावाल घरांत तू पुष्कल पुरा मेळता आमगेल घरांत मेळना ती आमकां मावाल घरांत उपचार मेळता पुरा हांगा राब तू 1 महिना कडेर वस म्हण म्हणले काही श्रीनिवास म्हणालो म्हाका मस्त कार्याचें वत्तड आसा हांव अनेक पंत येवन हांगा राबता चिंती करूं नाका म्हण घेवन पद्मावती घेवन वता पद्मावती घेवन 6 महिनो विवाह जाल्या नंतर पर्वतारोहण करचे ना म्हण घेवन दृश्टीन 6 महिनो अगस्त्याला आश्रमांत थंय राबून घेवन सत्कारांनी पुरा स्वीकार करून घेवन श्रीनिवास आसता अशी श्रीनिवासालांनी पद्मावतीले विवाहाचे महोत्सवाचे कथा प्रसंग तुम्ही श्रवण केले आसा हे आयकल्यार कसं मेळता त्या एक सांगताच फलश्रुतीन तू कोटी कन्या प्रदानेन यावत् भूमी प्रदानतः कन्यादान असिलंत श्रेष्ठ दान म्हणून म्हणतात आमगेल्या शास्त्रांत पळय कन्या बत कुलद्वय तारिणी ती म्हणताच मध्वाचार्य दोन्ही कुल उद्धार करतली कन्या एक ती खंयची कुलांत जन्मा येता त्या कुल जाल्यार उद्धार करता खंयची कुला वचून सेरवता त्या जाल्यार कुल उद्धार करची कन्याक मात्र अशी सामर्थ्य देवान त्या कन्याक मात्र दिला तसल कन्या आमकां जन्मा आयली म्हण जाल्यार
कन्यादान कोरचे भाग्य मिळता. पुत्र संतानदल्ले लंक कन्यादान कोरचे भाग्य ना. कन्यादान श्रेष्ठ दान, भूदानाकिन श्रेष्ठ दान कन्यादान. कन्यादान कोरच्या भाग्य नातल्यार वरक्याना श्रीनिवास कल्याण कोण श्रवण करता ह्या परमात्माला दिव्य कल्याण महोत्सव दाल्लेल कथा कोण श्रवण करता सहस्र कन्यादान केलेलं फल मिळतं काही पळया केवळ श्रवण केलेलं निमित्तान. एक दोन्हीचे कोण श्रीनिवास कल्याण श्रवण करता आमगेले घरांत हा प्रथम दिवसांदलरी उल्लेख केला. आमगेले चरुडवांक चेली एकाशे पुरो चालले आशे पुरो संबंध सोदितना आमक योग्य वर योग्य वधू मेळना. कितली की वर्ष पुढे जातक बाहेर घालना असताची 7-8 वर्ष जाले 10 वर्ष जाले बट मा मेळ नेतना कसं नाही जाताना मस्त प्रयत्न करून असताची. ह्या एक प्रयत्न करून पळया श्रीनिवास परमात्माला ह्या कल्याण महोत्सव कोण श्रवण करता अत्यंत शीघ्रारी त्या घरांत विवाह आदी मंगल कार्य जाता. किती म्हणा हे कल्याण महोत्सव देवाले भागवत श्रवण करा संतती दत्ता कसल्या का थंय पुरा जन्माची काणी येता. हरिवंश श्रवण करा देवालय वंशाचे पुरा काणी येता जन्माची काणी त्या ऐकायला आमक संतान जाता. परमात्माला विवाहाचे कल्याणाची काणी आम्ही श्रवण केलं म्हणून रे खंयचे घरांत तू विवाहादी कार्य जाताना त्या विवाहादी कार्य अत्यंत शीघ्रार जाता म्हणून म्हणता. तितलं मात्र नाही आमगेल मन असेल कसनी इष्टार्थ दलरी पूर्ण कोरचे सामर्थ्य भगवंताले त्या परमात्माले कथा का असं त्या आमका ह्या श्रीनिवास कल्याणाच्या यथाशक्ती पैचान 3 दिवसपर्यंत यथाशक्ती तुमगेले यद्रा हे प्रस्तुत केलेलं असं. 3 दिवसाचे ज्ञानयज्ञ देवाल सन्निधानांतू एक मिगेले भाग्य उभय स्वाम्याल सन्निधानांतू परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याला तशीची कैवल्य मठाधीश शिवानंद सरस्वती स्वाम्याला सन्निधानांतू कोर्चित असेल एक भाग्य मिळलं. रामदेवाल सन्निधानांतू विशेषदावनु ವೆಂಕಟರಮಣಾಲ್ ಸನ್ನಿಧಾನಾಂತು ಪರಮಪೂಜ್ಯ ದ್ವಾರಕಾನಾಥ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮ್ಯಾನ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಕೆಲ್ಲೆಲ್ಲ ತಸಲೆ ದೇವು ವಿಶೇಷದವನು ಆಮ್ಗೆಲೆ ಕುಟುಂಬದಲ್ಲ ರೀಚಿ विशेषदावनु द्वारकानाथ स्वाम्याला एक अनुग्रहानाची आम्ही आईची दिवसाक खंची स्थितींतो आम्ही असाची आमगेले बरेपण सर्व ताक खैकी एक मूल कारण परमपूज्य द्वारकानाथ तीर्थ स्वाम्या कारण त्या कालांतू 1957 अंतू द्वारकानाथ स्वाम्यान आमगेले म्हालगड्यांक बेंगळूरांत हाणू थंय राबकारोचे वचून आम्ही थंय राबून आमकां विद्या ग्रहण करचे अवकाश मेळ्ळे. थंय आमगेले म्हालगड्यांक पुरा जनाक एक अवकाश मेळनो आयच्या दिवसा पुरा जन एक सुस्थितीर आसाच वय म्हणून जाल्यार खैकी एक मूल कारण ताका द्वारकानाथ तीर्थ स्वामी तसल द्वारकानाथ तीर्थ स्वाम्यान प्रतिष्ठे केलेले तसले देव हांगा वेंकटरमणू तसल वेंकटरमणाल सन्निधान आणतो म्हाका प्रप्रथम मिगेल भागवत सप्ताह हांगा केलेला हावे म्हणतना त्या जाल्यार म्हाका एक गर्वाचे विषय असल एक स्थळांतू मिगेल प्रथम भागवत सप्ताह जाले तदनंतर अनेक कडेन केले. आत्ता श्रीनिवास कल्याण जाल्यारीची हाव मिगेल श्रीनिवास कल्याणाच प्रथम प्रवचन है. श्रीनिवास कल्याणाचं प्रथम प्रवचन जाल्यार हांगा ह्याची देवाल सन्निधानांतू रामदेवाल सन्निधानांतू स्वाम्याल सन्निधानांत कोरचे एक भाग्य मेळ्ळे. हांव जाल्यार हे मिगेल भाग्य म्हणून घेवन लेखताची देवाले एक अनुग्रह मिज वयर आसो उभय स्वाम्याल जाल्यारीची अनुग्रह आमगेल वयर आसो तुमगेल वयर आसो. तुमकां सर्वांक हे श्रीनिवास कल्याणाचे देवालय दिव्य कल्याणोत्सवाचे काणी श्रवण केलेले फल तुमकां जाल्यार मेळो म्हूण हांव ह्या संदर्भाचेर प्रार्थना करताची 3 दिवसाचे ज्ञानयज्ञ परमात्माल पादारविंदांत समर्पण करता. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयै यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डला अखण्डमण्डनं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डला अखण्डमण्डनं देवतामण्डला अखण्डमण्डनं गोपालकृष्ण भगवान की सीतापति श्रीरामचंद्र भगवान की